कदाचित तुमच्यापैकी काही जण खूप दूरवरून सुद्धा या कार्यक्रमासाठी आलेले असतील, त्यामुळे अर्धवट राहिलेली झोप असेल, अर्धीमुर्दी राहिलेली स्वप्न असतील. पण आपण इथे जमलो आहोत ते सुद्धा भविष्यामधलं या शहराबद्दलचं एक स्वप्न घेऊन, जे स्वप्न आपल्याला सत्यात आणायचं आहे 2047. साठी हे सगळे अधिकारी, कर्मचारी असतील किंवा नागरिक असतील, हे सगळे आपण इथे जमलेलो आहोत. त्यामुळे हे सभागृह आज आणि उद्या असे 2 दिवस नाही म्हटलं तरी एक स्वप्न नगरी असणार आहे. आणि आपण सगळे आपापल्या पद्धतीने हे शहर वेगवेगळ्या पर्स्पेक्टिव्हनी, वेगवेगळ्या अंगांनी कशा पद्धतीने समृद्ध करू शकू या सगळ्याबद्दल बोलणार आहोत, जाणून घेणार आहोत. खूप सारे मान्यवर आहेत, सगळे वक्ते आहेत, त्या सगळ्यांना ऐकणार आहोत. आणि या सगळ्यांच्या विचारांनी, प्रयत्नांनी, मेहनतीने या शहरामध्ये आत्ता असणाऱ्या आणि या शहरामध्ये येऊ पाहणाऱ्या सगळ्या माणसांचं आयुष्य समृद्ध कसं होईल त्या दृष्टीने आपण प्रयत्न करणार आहोत, प्रयास करणार आहोत. पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे आणि उद्घाटनाच्या कार्यक्रमाला आपण आता सुरुवात करणार आहोत. उद्घाटनासाठी काही मान्यवर मंडळी आपल्यासोबत उपस्थित आहे. मीरा भाईंदर महानगरपालिकेचे आयुक्त श्री संजय श्रीपादराव काटकर सर, यासोबतच NMRDAचे आयुक्त श्री सतीश कुमार खडके सर, यासोबतच वसई विरार महानगरपालिकेचे आयुक्त श्री अनिल कुमार पवार सर, त्यासोबतच हे सगळे मान्यवर आपल्यासोबत उपस्थित आहेत. तुम्हा सगळ्यांना विनंती आहे की आपण दीपप्रज्वलन करावं. सध्या आपल्यासोबत आणखी काही मान्यवर जोडले जात आहेत. माननीय माजी आमदार मुझफ्फर हुसेन सर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. त्यासोबतच श्री सुधीर गव्हाणे सर आहेत आपल्यासोबत, अरविंद जगताप सर आहेत आपल्यासोबत. तर दीपप्रज्वलनाचा कार्यक्रम पार पडलेला आहे आणि आपण आपल्या पाहुण्यांचा सत्कार करणार आहोत. NMRDAचे आयुक्त श्री सतीश कुमार खडके सर यांचा सत्कार करतील अभियंता प्रांजल कदम.
खूप खूप मनपूर्वक स्वागत आहे सर. वसई विरार महानगरपालिकेचे आयुक्त श्री अनिल कुमार पवार सर यांचा सत्कार करतील सिस्टम अॅनलिस्ट मनस्वी म्हात्रे. मीरा भाईंदर महानगरपालिकेचे आयुक्त श्री संजय काटकर सर यांचा सत्कार करतील लेखापरीक्षक मंजिरी डिमोलू मॅम. यानंतर माननीय माजी आमदार मुझफ्फर हुसेन आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. हुसेन सरांचा सत्कार करतील विधी अधिकारी सई वडके मॅम. सुधीर गव्हाणे आपल्यासोबत उपस्थित आहेत मंचावर. श्रीमती कांचन गायकवाड यांच्या हस्ते त्यांचा सन्मान होईल. अरविंद जगताप सरांचा सत्कार करतील कविता बोरकर. आणि विनया शेट्टी मॅम आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. विनया शेट्टी मॅमचा सत्कार करतील प्रियंका भोसले. हे बोलतील ना प्रस्तावना. सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे सर्व मान्यवरांचं. आणि आता आपण प्रस्तावना जाणून घेणार आहोत या कार्यक्रमाची. मीरा भाईंदर महानगरपालिकेचे आयुक्त श्री संजय श्रीपतराव काटकर सर, तुम्हाला विनंती आहे तुम्ही प्रास्ताविक करावं. मीरा भाईंदर ॲट 2047 या परिषदेसाठी उपस्थित नाशिकचे महानगर आयुक्त श्री सतीशकुमार खडके, वसई विरारचे महापालिका आयुक्त सन्मान्य श्री अनिल कुमार पवार, या शहराचे माजी आमदार सन्मान्य श्री मुझफ्फरजी हुसेन, माजी कुलगुरू डॉक्टर सुधीर गव्हाणे सर, श्री अरविंदजी जगताप, डॉक्टर शेट्टी मॅडम, उपस्थित असणारे जे स्टेक होल्डर्स आहेत, ज्यामध्ये महापालिका आहे प्रशासन म्हणून,
पोलीस आयुक्तालय आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या व्यावसायिक संघटना आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे सर्व्हिस प्रोव्हायडर आहेत. या सर्वांना सेन्सिटाईज करून या शहराच्या विकासात त्यांची भूमिका, या शहराच्या मोठे होण्यामध्ये त्यांचं योगदान आणि या शहराला मोठं करण्यासाठी त्यांच्या बुद्धी आणि कौशल्याचा वापर याचाही संगम घडवून आणणं हाही या परिषदेच्या आयोजनामागचा हेतू आहे. आणि म्हणूनच विषय निवडताना फिजिकल इन्फ्रास्ट्रक्चरशी निगडीत कमी विषय निवडलेत आणि सोशल इन्फ्रास्ट्रक्चरशी निगडीत जास्त विषय आपण घेतोय. वुमन एम्पॉवरमेंट हा आपला त्यातला एक टॉपिक आहे. खूप वेळेला प्रेक्षकांना ज्यांच्यापर्यंत सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण चाललो त्यांना हे वाटू शकतं की महापालिका आणि वुमन एम्पॉवरमेंट यांचा काय संबंध आहे. तर माझं प्लेन आणि सिंपल एवढंच म्हणणं आहे की ज्या समाजाचा 50% घटक वुमन आहे, तो घटक जर सक्षम नसेल, तो घटक जर प्रोडक्टिव्ह नसेल, तर तो समाज 50%च प्रगती करू शकेल. आणि त्याचमुळं आजच्या बदलत्या युगामध्ये आपल्याला आपल्या ज्या काही सामाजिक धारणा आहेत त्या धारणांना थोडं अपग्रेड करणं आणि वुमन एम्पॉवरमेंट करणं जरुरी आहे, गरजेचं आहे. म्हणून हा विषय आपण निवडला आहे. शहर राहण्यायोग्य होण्यासाठी इथलं हेल्थ इन्फ्रास्ट्रक्चर काय आहे, एज्युकेशनचं इन्फ्रास्ट्रक्चर काय आहे, ह्याचाही रिव्ह्यू घेणं आणि हे इन्फ्रास्ट्रक्चर कसं वाढत जाणार आहे हेही समाजासमोर ठेवणं, त्यामुळेही आपण हे विषय निवडलेत. इन्व्हायरमेंट आणि विकास हा नेहमी क्लॅशिंग पॉईंट्स आहेत. हे दोन्ही डेव्हलपमेंटला वाटतं एन्व्हायरमेंटची अडचण आहे आणि एन्व्हायरमेंटला वाटतं की डेव्हलपर्स हे एन्व्हायरमेंटचा ऱ्हास करतायत. त्यामुळे या दोन्हीचाही संगम साधणं आणि या संगमातून शहर पुढं कसं येईल हे पाहणं. सुदैवानं आपल्याकडचा जो काही एरिया आहे हा 3 बाजूनं लँडलॉक आहे. मुंबई, संजय गांधी नॅशनल पार्क आणि ही वसई क्रीक, म्हणजे आपलं शहराचा एरिया आता वाढणार नाही आहे. त्यामुळे 79 स्क्वेअर किलोमीटरपैकी फक्त 23 स्क्वेअर किलोमीटरमध्ये साधारणतः 28% आपला ह्युमन हॅबिटेशन आहे. त्यामुळं उरलेलं 72% हे नॅचरली ते तसंच कन्झर्व होणार आहे. त्यामुळे एन्व्हायरमेंट हा विषय आपण हाती घेतो आहे. शहराच्या कनेक्टिव्हिटी वाढत चालल्यात. शहरात पेईंग क्लास येणं चालू झालं आहे आणि म्हणून मग शहराची म्हणून एक ब्रँडिंग होणं आवश्यक आहे. जसं आपण म्हणतो की इकॉनॉमिक कॅपिटल ऑफ इंडिया मुंबईला म्हणतो, या ब्रँडिंगमुळे काय होतं की फिनान्स सेक्टरमध्ये काम करणाऱ्या सर्व प्रकारच्या कंपन्या, मग त्या जगभरातल्या असतील, त्या स्वाभाविकपणे मुंबई शहरामध्ये येतात किंवा काम करत आहेत. तसंच आपल्याही शहराची ब्रँडिंग काय असावी, काय करावी आणि ब्रँडिंग आपलं काय आहे याचाही शोध या परिषदेमधून घेता येईल. आणि मला वाटतं की हे सेन्सिटायझेशन होण्यासाठी म्हणून ही परिषद आहे आणि म्हणूनच आपण राज्य, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरील तज्ज्ञ या विषयातले ज्यांचं स्वतःचं एक्सपर्टाईज आहे त्यांना आपण या प्लॅटफॉर्मवर बोलवतो आहे. या मंथनातून मग ते सजेशन लेखी असतील, ते सजेशन तोंडी असतील, इंट्रॅक्शनमधले असतील, यातून आपण एक व्हिजन डॉक्युमेंट करणार आहोत. हे व्हिजन डॉक्युमेंट आपल्या प्रशासकीय ठरावाचा भाग होईल आणि भविष्यासाठी हे व्हिजन डॉक्युमेंट दिशादर्शक असेल असा मला विश्वास आहे. मला खात्री आहे की वक्ते आणि श्रोते यांच्या मिलनातून हे तयार होणार आहे, यांच्या संयोगातून हे तयार होणार आहे. आणि त्यासाठी मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या मनापासून स्वागत करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. खूप खूप धन्यवाद काटकर सर. तुम्ही खरं तर एकूणच या दोन्ही
2 दिवसाच्या परिषदेचा उद्देश, हे मंथन याविषयी बोललात यासाठी. आणि आत्ता पाहुण्यांचं मनोगत आपण ऐकणार आहोत. तर माननीय मुझफ्फर हुसैन सर, तुम्हाला विनंती आहे. नमस्कार. मीरा भाईंदर 2047 ही संकल्पना आणि या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला हा उत्कृष्ट आणि सुंदर असा एक कार्यक्रम, मंचावर उपस्थित मीरा भाईंदर महापालिकेचे आयुक्त संजय श्रीपतराव कातकर साहेब, नाशिक महानगरपालिकेचे आयुक्त सतीशराव खडके साहेब, वसई विरार महापालिकेचे आयुक्त अनिल कुमार पवार साहेब, अरविंद जगताप साहेब, डॉक्टर विनायक शेट्टी, सन्मान्य व्यासपीठ, उपस्थित सर्व महापालिकेचे अधिकारी, बंधू व भगिनींनो, कातकर साहेबांना मी मनापासून त्यांना शुभेच्छाही देतो आणि धन्यवादही व्यक्त करतो, त्यांचं अभिनंदनही करतो की जसं देश पातळीवरती आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी भारतातली संकल्पना 2047 साली कशी व्हायला पाहिजे, कशी प्रगती व्हायला पाहिजे आणि काय काय त्याच्यातलं आपल्याला साध्य करायला पाहिजे, त्याच अनुषंगाने आपण मीरा भाईंदरची संकल्पनेचा 2047ची भूमिका घेऊन आणि ह्या असं इनोव्हेटिव्ह कॉन्सेप्ट घेऊन आपण हा जो कार्यक्रम राबवत आहे पुढच्या 2 दिवसासाठी, त्याच्यासाठी आपला मनापासून धन्यवाद शहरवासियांकडनं मी आपल्याला धन्यवाद व्यक्त करतो. जो पहिला टॉपिक आहे त्याच्यावरच मी थोडीशी आपली भूमिका या ठिकाणी मांडेन. वुमेन्स एम्पॉवरमेंट, मेल पर्स्पेक्टिव्ह वुमेन्स एम्पॉवरमेंट अँड डिजिटल एम्पॉवरमेंट. आपल्या हिंदू धर्मामध्ये देवपेक्षा देवी जास्त आहेत, बरोबर आहे ना? आहे का नाही? म्हणजे परमेश्वराने या जगातली जी संकल्पना जी रचली, मनुष्य जन्माला आला, पण त्याच्यामध्ये देवी जास्त आहे आणि देव कमी आहे. याचा अर्थ की महिलांना एम्पॉवरमेंट परमेश्वराने जग बनवतानाच, निर्माण करतानाच, ब्रह्मदेव म्हणा बाकीचं काही म्हणा, त्यांनी महिलांना ती शक्ती दिलेली आहे. आणि त्या संकल्पनेतनं जो जग तयार झाला, रिप्रोडक्टिव्हिटी हा एक मेन कॉज असतो, प्रत्येक मेल फिमेल, आणि त्याच्यामध्ये हजारो वर्षांनी ज्या महिलांवरती जे अन्याय झाला, अत्याचार झाला, आणि हा आपण 21वे दशकही बघतोय, ज्या ठिकाणी बहुतेक सर्व देशांमध्ये डेमोक्रेसी एस्टॅब्लिश झालेली आहे आणि प्रत्येकाला समान न्याय, महिला असेल पुरुष असेल, त्या मिळालेला असून सुद्धा जो हजारो वर्षाचा जो बॅकलॉग आहे, जो विचारधारणा आहे पुरुषांची, त्याच्यातनं अद्यापि पुरुष वर्ग बाहेर निघू शकलेला नाही. हे आपल्याला सत्य आहे आणि हे मान्य करायला लागेल. जरी किती कायदे आणि बाकीची गोष्ट तयार झाली तरी मनुष्य त्या संकल्पनेतनं बाहेर पडू शकलेला नाही. आणि म्हणून महिलांना कसं एम्पॉवरमेंट करायचं, तर परमेश्वराने महिलांना वेगळी शक्तीच दिलेली. आपण जर आपल्या आईला बघितलं तर इथे साखर काढते, तिथे नवऱ्याला 2 गोष्ट सांगत राहते, काय हो कुठे असतात तुम्ही, काय येत नाही, आणि बरोबर मीठ काढते, बरोबर मीठ टाकते, दाल कुठे आहे ते असे हात लावली का तिला दाल कुठे ते पण दिसते, कापड कुठे कपाटात ठेवलेले आहेत, मुलांची पुस्तकं कुठे ठेवलेली आहेत. म्हणजे दिस इज गॉड गिफ्टेड. मॅडम शेट्टी मॅडम, यू आर डिलिंग विथ HR. हे गॉड गिफ्टेड सॉफ्टवेअर आहे महिलांना, जे पुरुषाला नाही. पुरुषाला तर सांगायला लागतं, अहो बघ मला जायचं, माझे कपडे काढ, माझा शूज कुठे ठेवला, माझे सॉक्स ठेवलेले आहेत. म्हणजे घरातली छोटी गोष्ट जे दररोज सकाळी आपण अनुभवतो, ते त्याच्यातनं जो महिलांना जे सॉफ्टवेअर परमेश्वराने दिलेलं आहे, दॅट इज मोर ॲडव्हान्स्ड टेक्नॉलॉजी परमेश्वरांनी क्रिएट केलेली आहे. आणि म्हणून आपण बघतो मागील 5, 25, 50 वर्षामध्ये की शाळेतला SSCचा रिझल्ट आला, HSCचा रिझल्ट आला, ग्रॅज्युएशनचा रिझल्ट आला, UPSCचा रिझल्ट आला, तर महिला मुली हे मुलांपेक्षा पुढे असते. अँड इट इज गॉड गिफ्टेड. आता फक्त त्या दगड खूप सुंदर आहे, त्याला तराशण्याचं काम, त्याला सजवण्याचं काम हे समाजाला करायचं आहे. आणि त्याच्यामध्ये तो तराशण्याचं काम तो पुरुषांनी करायचा असतो. कातकर साहेब, आपल्याला ते मोगले आझममध्ये, कातकर साहेब, ते मोगले आझम पिक्चर आपण बघितली असेल, त्याच्यामध्ये एक संत्रास असतो आणि तो मधुबाल्याचं अनारकलीचं त्याला सांगितलं गेलं असतो का हा याच्यातनं एक सुंदर मूर्ती तयार कर.
आणि तो एक सुंदर मूर्ती तयार करतो. ती खरी म्हणजे मूर्ती नसते, ती मधुबाला स्वतः असते, पण त्यांनी जे चुन्नी त्याच्यावरती टाकलेलं असतो. सांगण्याचं तात्पर्य हे की परमेश्वराने जरी महिलांना तेवढी शक्ती दिलेली आहे जन्मापासून, पण त्याला तराशण्याचं काम, त्याला सजवण्याचं काम, त्याला सांभाळण्याचं काम हे पुरुषांनी करायचं आहे. आणि याच्यासाठी आपण किती कायदे बनवले, पण पुरुषांनी ठरवलं का हे आपल्याला करायचंच नाही, तर ते होतच नाही. पण महिलांनी जर ठरवलं काय पुरुषाला खरं बरोबर करायचं आहे, तर तेही बरोबर करतात. आता सध्या आपण बघतो की सोशल मीडिया आणि याचा उपयोग खूप महिला मुली सगळे करतात. अर्बनायझेशन वाढत चाललं आहे, शहरीकरण वाढत चाललं आहे, महिलांचं एज्युकेशन पर्सेंटेज वाढत चाललं आहे, पण त्याचबरोबर समाजामध्ये सोशल इकॉनॉमिकल प्रॉब्लेमसुद्धा वाढत चाललेली आहे. आपण लिव्हिंग इन रिलेशनशिप बघतो, अर्बनायझेशनमुळे महिला कामं करतात, त्यांना खूप मोठी अडचणी, लॉ अँड ऑर्डर सिच्युएशन फेस करायला लागतो. आणि हे सगळं करत असताना जर एखादा शहर, जसं कातकर साहेबांनी या ठिकाणी भूमिका मांडली का मी सोशिओ इकॉनॉमिकल अशा मुद्द्यांना घेऊन हा कार्यक्रम राबवतो, हा खूप वेगळा कार्यक्रम आहे. महापालिकेचा खरं म्हणजे तसं या दृष्टिकोनातून विषय नसतो. महापालिका फक्त सिव्हिक फॅसिलिटीज प्रोव्हाइड करणं, इन्फ्रास्ट्रक्चर प्रोव्हाइड करणं आणि त्याला मेंटेन करणं इथपर्यंतच दृष्टिकोन नॉर्मली महापालिकेचा असतो, ॲडमिनिस्ट्रेशनचा असतो. पण कातकर साहेबांनी या ठिकाणी सोशियल इकॉनॉमिकल अशा प्रकारचा मुद्द्याला हात घालून की जोपर्यंत ज्या शहरामध्ये कायदा सुव्यवस्था, महिला, लहान मुलं, वयस्कर या लोकांचं सोशल आणि इकॉनॉमिकल अपलिफ्टमेंट अँड प्रोटेक्शन होत नाही, तोपर्यंत तो शहर सक्षम होऊ शकत नाही, ती महापालिका योग्य ठरू शकत नाही, तो शहर योग्य ठरू शकत नाही. आणि म्हणून या ठिकाणी आपण जे मुद्दे घेतलेले आहेत, वुमन्स इन लिडरशिप रोल, सस्टेनेबल सिटी, ब्रँडिंग, हे अत्यंत महत्त्वाचं आहे. ब्रँडिंग आपण करू, होर्डिंग्स लावणं, पेपरला ॲड देणं, टी व्हीला ॲड देणं, यूट्यूब इंस्टाग्रामवरती ॲडव्हर्टिजमेंट करणं, दिस इज नॉट द ब्रँडिंग. ब्रँडिंग इज ज्या शहरामध्ये सुशिक्षित माणसं आणि सुशिक्षित लोक आणि त्या लोकांमधलं सर्व वर्ग, मग ते महिला असेल, मुलं असतील, वयस्कर असतील, हे सगळं यांना सुरक्षितता वाटत असेल, यांच्यासाठी इन्फ्रास्ट्रक्चर त्या ठिकाणी असेल, त्यांच्यासाठी ब्रिदिंग स्पेस या ठिकाणी असतील, तर तो शहर कंप्लीट सिटी मानली जातो. आणि त्या संकल्पनेतनं आपण हा जो 2047चा कार्यक्रमाची सुरुवात आणि या प्रकारे मीरा भाईंदरमध्ये कातकर साहेब हे पहिल्यांदाच घडत आहे, अशा प्रकारचा पॅनल डिस्कशन आणि लोकांना एक विचार देणं, दिशा देणं. लोकांना आपण जर दिशा दिली आणि त्यांना मार्ग व्यवस्थित दाखवलं तर मग लोक त्या पद्धतीने चालतात. आपण जर दिशाच दाखवली नाही, मार्गच दाखवलं नाही, त्यांना स्वप्नच दाखवलं नाही, तर माणसं मग ते कन्फ्यूज स्टेट ऑफ माइंडमध्ये असतात. म्हणून तुमचा परत एकदा मनापासून धन्यवाद करतो आणि असंच कार्यक्रम हे सुशिक्षित चालू राहावा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. खूप खूप धन्यवाद सर. माननीय अनिल कुमार पवार सर, तुमची प्रस्तावना. आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले माझे सहकारी श्री सतीश खडके, आपल्या महापालिकेचे आयुक्त श्री संजयजी काटकर, माजी आमदार मुझफ्फरजी हुसेन, मंचावर उपस्थित असलेले इतर सन्माननीय या महापालिकेचे कर्मचारी, अधिकारीवृंद, त्याचप्रमाणे या परिसरातील नागरिक बंधूंनो आणि भगिनींनो, प्रथमतः मी आपले मीरा भाईंदर महानगरपालिकेचे आयुक्त आणि त्यांची जी टीम आहे या सर्व टीमचं अभिनंदन करतो. कारण की अशा प्रकारचं कॉन्क्लेव घेणं आणि त्या अनुषंगाने इंटरॅक्टिव्ह सेशन्स अरेंज करणं आणि इमिनंट स्पीकर जे असतील त्यांना या ठिकाणी बोलवून विचारांचं आदानप्रदान होणं, हे माझ्या माहितीप्रमाणे MMRमध्ये पर्टिक्युलरली क आणि ड महापालिका क्षेत्रात प्रथमतःच त्यांनी घडवून आणलेलं आहे आणि एक चांगला आदर्श आमच्यासारख्या महापालिकेच्या अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना देखील दिलेला आहे. त्याबद्दल त्यांचं परत एकदा मी अभिनंदन पण करतो. आणि अतिशय असं चांगलं टीमवर्कचं एक प्रदर्शन पण या ठिकाणी चांगलं झालेलं आहे. जे विषय त्यांनी निवडलेले आहेत, मग त्यामध्ये एज्युकेशन असेल, हेल्थ असेल, वुमन एम्पॉवरमेंट असतील, स्पोर्ट्सचे असतील, काही कल्चरचे असतील, असे चांगल्या पद्धतीने जे महापालिकेच्या विषयांशी निगडीत नाहीत
परंतु त्याची जोड महापालिकेच्या विषयांशी त्यांनी देण्याचा हा एक चांगला प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. त्याबद्दल परत आणखी एकदा पुनश्च मी आपल्या सर्व टीमचं देखील अभिनंदन या ठिकाणी करतो. या ठिकाणी वुमन एम्पॉवरमेंटबद्दल बी बरंच बोललं गेलेलं होतं. आता एक सहज प्रसंग या ठिकाणी मी सांगेन. ज्यावेळी आम्ही MPSC दिली होती त्यावेळेस निबंध पण तसाच एक आलेला होता. कारण की प्रत्येकजण एक छोटा असा वाक्यरचना असलेला निबंध निवडत असतो. पण मी असा विचार केला होता की आपल्या क्लासमधले सगळे मनुष्य हा निबंध निवडतील, हा एसे निवडतील का, तर 100पैकी 40 मार्क्स त्याला होते. तर मी त्यावेळेस प्रश्न मला असा होता की पॉलिटिकल फ्रीडम इज गिवन टू वुमन, वेदर फिनान्शियल फ्रीडम शुड बी गिवन ऑर नॉट. मला वाटलं की 2 ओळीचा हा निबंधाचा टायटलच आहे. शक्यतो कोणी घेणार नाही हा निबंध, तो निवडला होता मी. आणि त्या पद्धतीने त्यावेळेससुद्धा म्हणजे हे सगळे वुमन एम्पॉवरमेंटचे जे विषय होते ते अतिशय चांगल्या पद्धतीने मांडायची संधी त्या परीक्षेच्या निमित्ताने मिळाली होती. आणि या ठिकाणी खरंच जर बघितलं तर त्यावेळेस आपल्याला फिनान्शियल फ्रीडम जर लेडीजला दिलं, एनरिचमेंट त्यांची त्या माध्यमातून झाली, एज्युकेशन तर आता प्रत्येक ठिकाणी होतच आहे, स्वतःच्या पायावर उभ्या राहतातच आहेत. त्यामुळे अतिशय चांगल्या पद्धतीने स्त्रियांचं देखील एक एनरिचमेंट या ठिकाणी होतं आहे. या अनुषंगाने अनेक वक्ते या ठिकाणी बोलणार पण आहेत आणि विचारांचं चांगलं आदानप्रदान पण होणार आहे. मला एक खचितच सांगावं लागेल, कारण की मी ह्या क्षेत्रामध्ये 2 वर्षापासून काम करतो आहे, 2-2.25 वर्षापासून. यापूर्वी ठाणे जिल्ह्यामध्ये काम केलेलं आहे. पण एक आदर्श नगरी, आदर्श शहर असं एक नवीन उदयास येत आहे. यापूर्वीचे आणि आत्ताचे आयुक्त जे काम करतात, जी टीम काम करते, त्या अनुषंगाने या शहराची लिव्हेबिलिटी इंडेक्स खूप चांगल्या पद्धतीने वाढलेली आहे असं माझं वैयक्तिकही मत आहे. आणि जे आपल्याकडे येतात ते बऱ्याच वेळा सांगतात की सर मीरा भाईंदरमध्ये मला जे भेटायला येतात ते सांगतात की सर मीरा भाईंदरमध्ये एवढ्या पद्धतीचं चांगल्या प्रकारचं कॅशलेस सुविधा देणारं हॉस्पिटलची निर्मिती होते, एक चांगला रंगमंच आहे, हे चांगल्या कलाकारांना एक चांगलं दालन उपलब्ध करून दिलेलं आहे. अशा सगळ्या गोष्टी आपण ऐकतो तेव्हा आपले यापूर्वीचे कलिग ऑफिसर्स आणि आमचे मित्र संजय काटकर यांच्या आणि त्यांच्या सर्व टीमबद्दल खूप अभिमानही त्या ठिकाणी वाटत असतो. आणि ते ज्या गोष्टी करतात त्या आम्ही इमिटेट करण्याचा प्रयत्न आमच्या महापालिकेमध्ये देखील करतो. आणि असंच आम्हाला त्यांनी पाठबळ या अनुषंगाने द्यावं असं मला वाटतं. आणि ह्या कॉन्क्लेव्हसाठी सर्वांना, त्यांच्या टीमला सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. खूप खूप धन्यवाद सर. आपल्यासोबत श्रीमती प्रीती मोरोळी मॅम सुद्धा जोडल्या गेलेल्या आहेत. खूप खूप स्वागत आहे मॅम तुमचं. आणि त्यांचं स्वागत करण्यासाठी मी आमंत्रित करते चारुशिला खरपडे आणि श्रीमती दीपाली पवार यांना. आणि यानंतर उद्घाटनाच्या या सत्राचं समारोपीय मनोगत मांडण्यासाठी येत आहेत NMRDAचे आयुक्त श्री सतीश कुमार खडके सर. मीरा भाईंदर ॲट 2047 यासाठी जमलेल्या माझ्या बंधू भगिनींनो, सन्माननीय व्यासपीठ, माझे मित्र काटकर साहेबांनी हा जो इव्हेंट आयोजित केलेला आहे त्यांच्या टीम आणि त्यांना खूप खूप धन्यवाद. एक साधारणतः 95-96 साली मी या शहरात 8-10 महिने शिवार गार्डन या परिसरात राहिलेलो होतो. आणि त्यावेळेचं मीरा भाईंदर आणि आजच्या मीरा भाईंदर यात खूप बदल झालेला. हाय राईज बिल्डिंग यायला लागलेले आहेत, वेगळे मॉल्स किंवा हे यायला लागलेले आहेत. मात्र असं दिसतंय म्हणजे की साधारणतः मुंबईच्या जवळपासचे जे उपनगर आहेत हे मुंबईचं उपनगरच म्हटलं पाहिजे. की साधारणतः या शहराची लोकसंख्या 16-17 लाख असेल. यातले 3-4 लाख पुरुष म्हणा किंवा स्त्रिया जॉबसाठी मुंबई किंवा आसपासच्या परिसरात जाणार आणि संध्याकाळी फक्त झोपण्यासाठी या शहरात येणार. म्हणजे साधारणतः हे मुंबईचे जे सबअर्बन एरिया आहेत हे केवळ लॉजेस टाईप असं आहेत असं मला म्हणजे स्वतःचं ऑब्झर्वेशन आहे. पण हा जो सांस्कृतिक विकास किंवा हा जो वुमन एम्पॉवरमेंटचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे तर यात केवळ हा रेसिडेन्शियल हे न होता या शहराचा सर्वांगीण विकास होण्यासाठी आजच्या या कॉन्क्लेव्हमधून चर्चेतून नक्कीच हे होईल.
आता याच सभागृहाचं उदाहरण घेतलं तर एक छान सुंदरसं छोटं सभागृह आहे, खाली मोठं सभागृह आहे. तर इथं सांस्कृतिक विकास म्हणजे काय, तर मराठी नाटकं झाली पाहिजेत, हिंदी नाटकं झाली पाहिजेत. इकडं गुजराती पॉप्युलेशन सुद्धा बऱ्यापैकी आहे, तर गुजराती नाटकं सुद्धा इथं आली पाहिजेत. म्हणजे समजा आमच्यासारखे ठाण्यात वगैरे राहणारे म्हटले पाहिजे की एक सुंदर नाटक मीरा भाईंदरला आहे, तर काटकर साहेबांना सांगून या सभागृहात एखादं नाटक पाहायला यायला पाहिजे. तर अशा तऱ्हेचा सुद्धा विकास झाला पाहिजे. एक डेव्हलपमेंट प्लॅनच्या बाबतीत काटकर साहेबांनी अति सुंदर सांगितलं की 79 स्क्वेअर किलोमीटर एरियापैकी काहीतरी 26-27 स्क्वेअर किलोमीटर एरियाच डेव्हलपेबल आहे. तर याचा विकास करताना अर्बन प्लॅनर म्हणून आपण या शहरातले रस्ते मोठे करता येतील ते पाहायला पाहिजे. त्याचबरोबर रिझर्वेशन्स टाकताना ते डेव्हलपेबल म्हणजे फक्त खूप मोठा डेव्हलपमेंट प्लॅन बनवला आणि त्याचा विकास होत नाही, ते रिझर्वेशन्स लवकर डेव्हलप होत नाही, तर त्याचा सुद्धा विकास केला म्हणजे त्याचाही विचार केला पाहिजे आणि तशा स्वरूपाचे रिझर्वेशन्स टाकले पाहिजेत. एक मी बऱ्याच ठिकाणी पुण्याला किंवा वेगवेगळ्या ठिकाणी नोकरीत असं निदर्शनास आलंय की शहरं विकसित होतात, लोकसंख्या वाढते, मात्र त्या प्रमाणात सार्वजनिक वाहनतळ विकसित होत नाहीत आणि मोठ्या मोठ्या शहरांमध्ये पार्किंगची खूप मोठी समस्या असते. तर मला असं काटकर साहेबांना विनंती किंवा सूचना करायची आहे की आपल्या काळात तर आपण मोठ्या प्रमाणात सार्वजनिक वाहनतळ विकसित करायचं, मल्टी स्टोरेज जर विकसित करायचं, एक 10-15 वाहनतळ जर डेव्हलप केले तर आपलं नाव नक्कीच पुढच्या 100 वर्षात काटकरांच्या काळात हा काटकर पॅटर्न आपण रुजू करा. शेजारी बसलेले पवार साहेब हे तो वसई विरारला तो रिपीट करायचा, आत्ताच त्यांनी सांगितलं त्याप्रमाणे ते इमिटेशन करण्याचा प्रयत्न करतील. त्याचबरोबर जे स्टेक होल्डर्स आहेत तर त्यांनी सुद्धा या पब्लिक पार्किंग किंवा रोड्सच्या बाबतीत हे केलं पाहिजे. UDCPR मध्ये काय आलेलं की FSIची भरमार झालेली आहे, त्यामुळं हाय राईज बिल्डिंग येणार, त्यामुळे त्या प्रमाणात रस्ते आणि सार्वजनिक सुविधावर ताण येणार आहे. आपण या वुमन एम्पॉवरमेंटच्या बाबतीत जगताप साहेब किंवा शेट्टी मॅडमचा विचार ऐकायला उत्सुक आहात, त्यामुळे आपला मी फार वेळ घेत नाही, पण परत एकदा काटकर साहेबांना धन्यवाद देतो. हा सुंदर कार्यक्रम आयोजित केला आहे. यातून जे व्हिजन डॉक्युमेंट तयार होईल ते नक्कीच 2047 साली जे आपल्या पंतप्रधानांचं विकसित भारत ध्येय आहे त्याला नक्कीच मदत करेल. परत एकदा सगळ्यांचे धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. खूप खूप धन्यवाद सर, तुम्ही सगळ्यांनी खरं तर मनोगत व्यक्त केलीत यासाठी. तुम्हा सर्वांना विनंती आहे की तुम्ही कृपया खाली स्थानापन्न व्हावं. खरं तर या एकूणच उद्घाटनाच्या कार्यक्रमासाठी तुम्ही सगळे इथे उपस्थित राहिला, तुम्हा सगळ्यांचे मनपूर्वक आभार. आणि आता आपण पहिल्या सेशनला अगदी काही क्षणांमध्ये सुरुवात करतोय. वुमन एम्पॉवरमेंट, महिला सबलीकरण. महिला सबलीकरण याचा जर विचार केला किंवा हे शब्द जेव्हा कानांवरती येतात तेव्हा भारतामधल्या स्त्रियांच्या सबलीकरणाविषयी ज्यांनी पहिली चळवळ सुरू केली त्या सावित्रीबाई फुले यांचं नाव प्रकर्षाने ओठांवर येतं. सावित्रीबाई फुले असतील, त्याच्या पुढच्या टप्प्यामध्ये डॉक्टर आनंदीबाई जोशी असतील, तिथपासून हा सगळा प्रवास सुरू झालेला आहे. आणि आताच्या पिढीचा जर विचार केला, आताच्या भारतामधल्या महिलांच्या सबलीकरणाचा विचार केला तर भारताचं नेतृत्व करणाऱ्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू इथपर्यंत हा प्रवास जाऊन पोहोचतो आणि जो आपल्याला बघायला मिळतो. आणखी एक महत्त्वाची गोष्ट आहे, महिलांच्या सबलीकरणाविषयी केवळ महिलांनीच का बोलावं, तर या सगळ्यामध्ये पुरुषांचा सुद्धा तितकाच मोलाचा सहभाग असणं आपल्याला अपेक्षित आहे. या सगळ्याविषयी आपल्याला या सेशनमधून समजून घ्यायचं आहे. आणि हे सांगण्यासाठी मीरा भाईंदर महानगरपालिकेचं महिला सबलीकरणाविषयीचं धोरण काय आहे, भूमिका काय आहे, त्यांचं आतापर्यंतचं काम काय आहे हे आपण जाणून घेऊयात. कल्पिता पिंपळे आपल्यासोबत जोडल्या जात आहेत. कल्पिताजी, वेलकम. आतापर्यंतचं त्यांचं खूप काम आहे, एकंदरीतच त्यांच्या आतापर्यंतच्या वाटचालींमधलं. सध्या डेप्युटी कमिशनर म्हणून त्या कार्यरत आहेत मीरा भाईंदर म्युनिसिपल कॉर्पोरेशनमध्ये, हँडलिंग वुमेन अँड चाइल्ड वेलफेअर डिपार्टमेंट. याच्यासोबतच आणखी काही डिपार्टमेंटसाठी त्या काम करतात. गार्डन डिपार्टमेंट आहे, सॉलिड वेस्ट प्रोजेक्ट डिपार्टमेंट आहे,
ॲडव्हर्टाइजमेंट डिपार्टमेंट, सोशल वेलफेअर, स्पोर्ट्स, पे अँड पार्क, मार्केट डिपार्टमेंट आणि लायब्ररी डिपार्टमेंट अशा वेगवेगळ्या डिपार्टमेंट्समध्ये आपली मुसाफिरी करणाऱ्या कल्पिता पिंपळे या आपल्याला महानगरपालिकेची महिला सबलीकरणाविषयीची भूमिका आणि आतापर्यंतचं काम हे समजावून सांगतील. मीरा भाईंदर ॲट 2047 या नाविन्यपूर्ण अशा परिसंवादासाठी उपस्थित असलेले इथले सगळे मान्यवर व्यासपीठ आणि समोर उपस्थित असलेले अतिथीगण यांना प्रथम माझं नम्र अभिवादन. ॲट द रेट 2047ला मीरा भाईंदर महानगरपालिकेला बघण्यासाठी अत्यंत महत्त्वाची घटक असणार आहे ते म्हणजे वुमेन एम्पॉवरमेंट. दैनंदिन जीवनात वात्सल्यपूर्ण माता, सक्षम सहचारिणी, प्रेमळ कन्या, सक्षम खंबीर अशी बहीण अशी विविध नाती कुशलतेने पार पडणाऱ्या महिला या समाजाच्या आधारस्तंभ आहेत. महिला या अनेक क्षेत्रात आपलं कर्तृत्व गाजवत आहे. असे असले तरी सामाजिक असमानता, आर्थिक पारतंत्र्य आणि सामाजिक रूढी परंपरांचे जोखड त्यांच्या विकासाच्या आड येत आहे आणि या समाजातल्या या रूढी परंपराच्या जोखडातून मुक्त करून सामाजिक समानता येण्यासाठी आणि त्यांना आर्थिक स्वातंत्र्य देण्यासाठी आपल्याला आर्थिक सक्षमीकरणाची गरज आहे. मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या आस्थापनेवर वर्ग 1 ते वर्ग 4 मध्ये अनेक अधिकारी कर्मचारी कार्यरत असून ते त्यांचे काम कर्तव्य चोखपणे बजावत आहेत. मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या क्षेत्रात अनेक महिला रहिवासी, अनेक महिला नागरिक आहेत ज्यांनी आपल्या कर्तृत्वाने मीरा भाईंदर शहराचं नाव जगामध्ये, देशामध्ये एका वेगळ्या पातळीवर नेलेलं आहे. मीरा भाईंदर महानगरपालिका एक शासनाचा अविभाज्य भाग म्हणून अनेक उपक्रम राबवून, अनेक प्रकारच्या योजना राबवून महिलांच्या विकासामध्ये त्यांना सहाय्य करत आहे आणि त्यासाठी 4 सूत्रांवर मीरा भाईंदर महानगरपालिका हे काम करत आहे. आणि पहिलं जे सूत्र आहे ते म्हणजे शिक्षण. शिक्षणात त्यांना आर्थिक सहाय्य देण्यासाठी अनेक योजना राबवत आहे. अनेक प्रकारचे तांत्रिक व्यावसायिक परीक्षण त्यांना प्रशिक्षण देऊन त्यांना आर्थिक स्वयंरोजगारासाठी आर्थिक स्वयंरोजगारामध्ये त्यांना सक्षम करत आहे, रोजगार उपलब्ध करून देत आहे. त्याबरोबरच त्यांच्या आरोग्यासाठी सुद्धा नवनवीन योजना राबवत आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांचं सामाजिक स्तर उंचावण्यासाठी सुद्धा अनेक प्रकारच्या योजना मीरा भाईंदर महानगरपालिका राबवत आहे. जेव्हा आपण मीरा भाईंदर ॲट द 2047ला जेव्हा आपण बघतो त्यावेळेला भारत हे विकसित राष्ट्र असणार आहे आणि त्यावेळेला आपल्या ज्या समाजाच्या ज्या विकासाच्या कक्षा ह्या रुंदावलेल्या असणार आहेत, नवीन नवीन क्षितिज तिला खुणावत असणार आहे. त्यावेळेला मीरा भाईंदर महानगरपालिका एक क्रिएटिव्ह अप्रोच देऊन अनेक प्रकारच्या योजना राबवणार आहे. महिला साक्षर आहे, परंतु आता महिलेला आर्थिक साक्षर करण्याची गरज आहे आणि त्यासाठी आर्थिक साक्षरतेसाठी मीरा भाईंदर महानगरपालिका भर देणार आहे. तिच्यातले डिजिटल स्किल वाढवण्यासाठी मीरा भाईंदर महानगरपालिका भर देणार आहे. कोणतंही जेंडर बायस्ड अशा प्रकारचं काम न राहता सर्वांना समान असावं, जेंडर इक्वॅलिटी आणण्यासाठी विविध प्रकारचे अवेअरनेस कॅम्पेन राबवण्यासाठी मीरा भाईंदर महानगरपालिका भर देणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जॉब फेअर अँड जॉब फॅसिलिटी सेंटर उपलब्ध करून स्थापन करून मीरा भाईंदर महानगरपालिका क्षेत्रातल्या ज्या महिला आहेत त्या महिलांच्या क्वालिफिकेशननुसार
ट्रेनिंगचे प्रोग्राम आखून आणि त्याप्रमाणे त्यांना ट्रेनिंग देऊन त्यांना आम्ही रोजगार उपलब्ध करून देण्यावर भर देणार आहोत. मीरा भायंदर ॲट 2047 साठी आता विविध मान्यवर त्यांचे विचार मांडणार आहेत आणि त्यांच्या विचारातनं जे काही मंथन होणार आहे त्या मंथनातून सुद्धा आम्ही योजना राबवणार आहोत. थँक्यू सो मच. खूप खूप धन्यवाद मॅम. तर महिला सबलीकरण पुरुषांच्या नजरेमधून आता आपल्याला जाणून घ्यायचं आहे आणि आताचे आपले पहिले वक्ते असणार आहेत अरविंद जगताप सर. अरविंद जगताप यांची ओळख महाराष्ट्राला वेगळी काय करून द्यायची, कारण चित्रपट, मालिका, रंगभूमी या सगळ्याच क्षेत्रांमधून दमदार पद्धतीने मुसाफिरी करणारे असे अरविंद जगताप सर. लेखक, दिग्दर्शक, गीतकार म्हणून ते महाराष्ट्राला परिचित आहेतच, मात्र घराघरामध्ये ते पोहोचले ते त्यांच्या पत्रांमधून. चला हवा येऊ द्या सारखा कार्यक्रम आणि त्यामधून त्यांची पत्र नकळत कधीतरी हसवणारी, नकळत डोळ्यांमधून पाणी आणणारी असे अरविंद जगताप सर हे आपल्या आजच्या या कार्यक्रमामधल्या या पहिल्या सेशनचे प्रमुख वक्ते आहेत. आणखी थोडासा त्यांच्या पुस्तकांचा आणि चित्रपटांचा परिचय करून देते. पुस्तकं: पत्रास कारण की, सेल्फी, गोष्ट छोटी डोंगरा एवढी अशी त्यांची पुस्तकं. सोबतच अनेक सिनेमांचं लेखन त्यांनी केलेलं आहे. आणीबाणी, गोष्ट छोटी डोंगरा एवढी, गल्लीत गोंधळ, दिल्लीत मुजरा, ठाकरे, उबुंटू यासारखे अनेक सिनेमे. यासोबतच मालिकांचा विचार केला तर अवंतिका ही मालिका फार गाजली मराठीमधली. अवंतिका, वसुधा, हार जीत अशा मालिकांचं लेखन. झेंडा हा चित्रपट आणि त्यामधलं विठ्ठला कोणता झेंडा घेऊ हाती ते गाणं सगळ्या महाराष्ट्रामधल्या प्रेक्षकांच्या मनामनामध्ये आणि ओठांवरती रुळलं. त्या गाण्याचे गीतकार आणि लेखक अरविंद जगताप सर. ही झाली त्यांची लेखनामधली सगळी मुसाफिरी. यासोबतच त्यांनी पर्यावरण रक्षण, वृक्ष संवर्धन या सगळ्यासाठी नाम फाउंडेशनच्या माध्यमातून खूप मोठं कार्य महाराष्ट्रभरामध्ये उभं केलेलं आहे. सामाजिक भान, संवेदनशीलता, ग्रामीण, शहरी या सगळ्या शैलीचा अनुभव, विश्वाचा बाज घेऊन ते सातत्याने लेखन करता आहेत. आणि अरविंद जगताप सर, पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आणि सगळ्यांनाच उत्सुकता आहे, पुरुषांच्या नजरेमधून महिला सबलीकरण नेमकं दिसतं कसं? स्वागत आहे सर. नमस्कार. वुमेन एम्पॉवरमेंट, तुमचं माईक पडलं, माझं काही नाही. महिला सबलीकरण या निमित्त उपस्थित असलेले बहुसंख्य पुरुष आणि थोड्याफार महिला. महिला सबलीकरणाचा अजून काय पुरावा पाहिजे? सगळ्या कामाला आहेत. फार आनंद वाटला की महापालिकेने अशा पद्धतीचा हा उपक्रम आयोजित केला. अशा पद्धतीने काटकर साहेबांचे मी सर्वात आधी आभार मानतो की खरोखर महापालिकेचं हे वेगळेपण आहे की अशा पद्धतीने एखादं चर्चासत्र व्हावं, अशा आणि त्यात असे महत्वाचे विषय असावेत. आता पुरुषाच्या दृष्टिकोनातून मला बोलायचं, खरं तर जगातला कुठलाही पुरुष स्त्रियांच्या विषयावर बोलायला पात्र नाही, कारण त्याला त्याबाबत घरातूनच सगळ्यात आधी अपात्र ठरवलं जातं. बायकोच्या नजरेत आदर्श पुरुष आजपर्यंत जन्माला आलेला नाही, म्हणजे माझ्या तरी पाहण्यात नाही. म्हणजे ज्याने घरी शिव्या खाल्ल्या नाहीत, ज्याला म्हणजे ज्याने एखादी गोष्ट केली आणि त्याला लगेचच दाद मिळाली, म्हणजे पुरुषाने, मी महिलांना माझं सगळ्यात आधी वेदना सांगतो की पुरुषांच्या वेदना काय असतात. म्हणजे जरी चुकून त्याने घर साफसफाई केली, झाडलं, तरी त्याला तो कोपरा तसाच ठेवला. तुम्हाला ते एवढंच जमतच नाही. म्हणजे खूपदा तुम्ही बघा की पुरुष बिचारे कौतुकाने कधी रेल्वेतून उतरले, कुठं बसमधून येताना भाजी दिसली, घेऊन येतात घरी. कोथिंबीर आणली, मेथी आणली, आणि घरी आल्यावर सहसा बायका म्हणतात, ही काय कोथिंबीर आहे, ही काय मेथीची गड्डी, तुम्हाला साधी मेथी पण कळत नाही ताजी कशी आणायची. काय करायचं त्या बिचाऱ्याने? म्हणजे त्याला त्या स्वतःबद्दल तर सोडा, त्या मेथी बद्दल पण त्याच्या नशिबात कौतुक नाही.
ती पण तुम्ही वाळलेली आणता. त्या कोथिंबीरीत बघा ते गवतच आलंय, तरी बिचारा ते ठीक आहे. पण होतं काय त्याच्यानंतर? इथे काहीच अडचण नाही. होतं काय, हे पुरुष एक प्रत्येक घरात 1-2 दिवसाआड ऐकत असतो बोलणं, ही टीका. पण मग येते निवडणूक. महापालिकेची झाली ना, आता खूप दिवस झाले, ती एक वेगळीच वेदना आहे. पण अशी निवडणूक येते विधानसभेची, लोकसभेची, अशी 5 वर्षांनी. आणि मग गावोगावात, छोट्या शहरांमध्ये, तालुक्यांमध्ये, खूपदा शहरांमध्ये पण, मेट्रो सिटीमध्ये पण घरात विषय निघतो. मतदानाच्या आदल्या दिवशीची चर्चा, रात्री जेवताना किंवा मतदानाच्या दिवशी सकाळी बायका आपल्या नवऱ्याला विचारतात, का हो, कुणाला मत द्यायचं, कुणाला मत देऊ, असं बायका आपल्या नवऱ्याला विचारतात. खूप बायका अजूनही आपल्या नवऱ्याला, घरातल्या पुरुषाला विचारतात, कुणाला मत द्यायचं. अगबाई, ज्याला कोथिंबीर कळत नाही, ज्याला मेथीची गड्डी कळत नाही, त्याला आमदार निवडायचं कसं कळणार? त्याला खासदार निवडायचं काय विचारतेस? त्याला पंतप्रधान निवडायचं का विचारतेस? पण अजूनही खूप घरात बायका राजकारणात, मला त्यातलं कळत नाही, तुम्ही सांगा, मी मत देऊन येते, असा विचार करतात. ही ज्या दिवशी बायका स्वतःहून मतदान करतील, स्वतःच्या विचाराने मतदान करतील, स्वतःला आवडणाऱ्या उमेदवाराला मतदान करतील, त्या दिवशी खऱ्या अर्थाने लोकशाही आली, असं मला वाटतं. आणि असं होत नाही. असं होत नाही म्हणून या राज्याची, या पुरोगामी राज्याची अजूनही महिला मुख्यमंत्री झालेली नाही. असं होत नाही म्हणून अजूनही विधानसभेत, संसदेत महिलांची संख्या कमी आहे. माझ्या दृष्टीने हे मतदानापासून सबलीकरण सुरू झालं पाहिजे, आणि ती सगळ्यात महत्वाची गरज आहे. आपल्याकडे पुरुषांच्या नजरेतून आपण जर बघितलं तर पुरुषांची सगळ्यात मोठी अडचण असते स्त्रियांवरचे विनोद. हा पुरुषांचा वीक पॉइंट असतो. म्हणजे सतत एकमेकांना पुरुष बायकांचे विनोद सांगत असतो. सतत, म्हणजे तुम्ही रस्त्याने गाडी चाललेली असेल, एखादी कार चाललेली असेल, आणि ती कार जरा थोडीशी वेगळ्या रांगेत जात असेल, वेगळ्या, जरा काही गडबड चालू असेल, तर समोर दिसत नसते ना कोण चालवतोय गाडी, पण पुरुष हमखास 100% सांगतो, बाई चालवती बहुतेक, लेडीज चला री बॉस. तुला कुठं दिसतंय, पण चुकतंय म्हणजे बाई चालवते. म्हणजे पुरुषाच्या दृष्टीने चुकीची गाडी चालवते म्हणजे हमखास बाई असणार. ह्याच्यावर 1 लाख विनोद असतील तुमच्याकडे इंटरनेटवर. पण जर अपघातांची टक्केवारी तुम्ही बघितली तर सगळ्यात जास्त अपघात पुरुषाने केलेले असतात. हे वास्तव आहे. पण विनोद बायकांवर आहेत. ही विसंगती कुठेतरी आपल्याला आपल्यातून काढावी लागेल, कारण पुरुषाला हे सहन होत नाही. म्हणजे तुम्ही कधी असं चित्र बघा की रांगेत अशी बाई गाडी चालवते आणि पुरुष गाडी चालवतो, आणि जर का त्या बाईने त्या पुरुषाला ओव्हरटेक केलं, त्या पुरुषाचा चेहरा इतका पडतो, त्याला इतका त्रास होतो, त्याला इतका अपमान वाटतो की बाई कशी काय माझ्या पुढे गेली. सगळ्यात म्हणजे आपल्याकडे स्त्री पुरुष समानतेच्या खूप गप्पा मारतात. स्त्री पुरुष समानता आहे, अमुक आहे, तमुक आहे. तुम्हाला ही स्त्री पुरुष समानता जर बघायची असेल की आमचे हे खूप लिबरल आहेत, किंवा आमचं हे खूप, माझा नवरा खूप असा आधुनिक विचारांचं, किंवा तुम्ही बायकांनी काय करायचं, फक्त भर रस्त्यात, कुठेतरी गर्दीत, कुठेतरी हॉटेलात, कुठेतरी मॉलमध्ये आपल्या नवऱ्याच्या हातात पर्स द्यायची. तुमची पर्स तुमच्या नवऱ्याच्या हातात द्या, तुम्हाला कळेल तो किती आधुनिक विचारांचा आहे, किती लिबरल आहे. त्याचं तोंड असं पडतं, इतकं वाईट वाटतं त्याला बायकोने हातात पर्स दिल्यावर, त्याला इतका त्रास होतो, सहन नाही करू शकत नवरा. तेव्हा तुम्हाला कळतं की नाही, अजून समानता बाकी आहे, समानता यायची आहे, अजून पुरुष सुधारायचे आहेत. आणि हे खरोखर आहे. ही इतक्या सहजासहजी सुधारणार नाही, कारण हे घरातून होणारे संस्कार आहेत. पुरुषावर हे घरातून होणारे संस्कार आहेत. म्हणजे कुठल्याही गावोगाव जा, कुठेही जा, म्हणजे तुमच्या महापालिकेशी संबंधित प्रश्न आहे म्हणून सांगतो की सकाळी कचरा गाडी येते तेव्हा सर्वेक्षण करून कचऱ्याचा डबा द्यायला दार उघडून कोण बाहेर येतं? स्त्री येते. इथून
सुरुवात होते. इथून संस्कार, की पुरुषाला ते नाही डबा देणे कचऱ्याचा किंवा ह्या सगळ्या गोष्टी. पाणी, गावातल्या पाणी आणणं लांब लांब 2-2, 4-4 किलोमीटरवरून. बघा तुम्ही कोण आहे? मुली आहेत. मुलगा डोक्यावर घागर हंडा घेऊन पाणी भरत नाही. मग आता या मुलाला किंवा मुलीला सांगणारं कोण असतं? आई असते. पण आई काय सांगते? मुलीने पाणी आणायचं, मुलाने नाही. मग एका पुरुषात, ही फक्त पुरुषाची चूक आहे असं नाही, ही घरातल्या संस्काराचाच मुद्दा आहे, की आपण त्या दोघांना पहिल्यापासून वेगळं वागवतो, स्त्रीला आणि पुरुषाला. पण यातली सगळ्यात महत्वाची गोष्ट मला नेहमी वाटतं, की स्त्रिया काय विचार करत असतील. स्त्रियांनी खूप प्रश्न, मला असं वाटतं, खूप सहज सुटू शकतात जर स्त्रियांनी ठामपणे निर्णय घेतले तर. म्हणजे साधी गोष्ट, की आपल्याला आपलं सरकार सगळ्यात जास्त झाडं लावण्यावर, आपल्याला प्रचारावर खूप जास्त खर्च करावा लागतो झाडं प्रत्यक्ष लावण्यापेक्षा, की झाडे लावा झाडे लावा. पण तुम्ही एक साधी गोष्ट बघा, वट सावित्री पौर्णिमा असते. वट सावित्री पौर्णिमेला साधारण काय असतं, की बायकांनी वडाला फेऱ्या मारायच्या. मग त्याला वड पाहिजे. आता शहरात मीरा रोडमध्ये वड कुठून आणायचा? आता तर गावात भेटत नाही. इकडे कुठे, शहरांमध्ये कुठे वड मिळणार? मग काय केलं जातं? ज्याच्या नावाने फेऱ्या मारायच्या त्या नवऱ्याला सांगितलं जातं की जाऊन फांदी तोडून आणा. तो बिचारा जातो. आता आपण 7 जन्म नाही, 1 जन्म जरी नीट राहिलं पाहिजे, तो फांदी तोडून आणतो. मग बऱ्याच सोसायट्यांमध्ये ती फांदी लावली जाते आणि त्या फांदीला बायका फेऱ्या मारतात. अडचण काय नाही, प्रॉब्लेम काय नाही. विचार हा केला पाहिजे, की असं साधारण एक पान घेतलं पाहिजे वहीचं आणि त्या पानावर 2 रकाने केले पाहिजेत. एका बाजूला वडाचे फायदे, एका बाजूला नवऱ्याचे फायदे. तर नवऱ्याचे फायदे काय? महिन्याला पगार आणतो, रविवारी मटण आणतो, पोरांना शाळेत सोडतो कधीतरी. असे तुम्हाला 5-25 नवऱ्याचे फायदे लिहिता येतील. आता वडाचे फायदे लिहायचे ठरवले तर मुळापासून हजारो औषधं तयार होतात. सावली मिळते, ऑक्सिजन भरमसाठ मिळतो. वड काही काही इतके मोठे आहेत की त्यांच्या खाली बाजार भरतो. त्या वडाखाली लोकांची घरं असतात, त्या वडाखाली दुकानं असतात, त्या वडाखाली प्राण्यांना आसरा मिळतो, त्या वडावर पक्ष्यांना आसरा मिळतो. असे वडाचे तुम्ही हजारो फायदे लिहू शकता. नवऱ्याचे फायदे किती? 25. वडाचे फायदे किती? हजारो. मग मला सांगा, 25 फायदे असलेल्या नवऱ्यासाठी हजारो फायदे असलेल्या वडाची फांदी तोडली पाहिजे का? नाही तोडली पाहिजे. पण तरी पण आपण तोडतो. त्याऐवजी जर बायकांनी असं ठरवलं की वडाला फेऱ्या मारीन, पण जर ते झाड माझ्या नवऱ्याने लावलेलं असेल तर. काय सरकारला गरज नाही पैसे खर्च करायची, झाडं लावा बिडं लावा, गपचूप नवरा वड लावेल, गपचूप नवरा झाड लावेल. म्हणजे मुळात काय, की ही सत्ता हातात घेणं खूप गरजेचं आहे. मुळात ही गोष्ट हातात घेणं खूप गरजेचं आहे. मी मतदानापासून किंवा ह्या सगळ्या गोष्टींपासून का बोललो? कारण मतदान ही गोष्ट आपल्यासाठी सगळ्यात महत्वाची असते. अमेरिकेपासून सगळ्यांना मतदानाचा हक्क मिळवायला, बायकांना मतदानाचा हक्क मिळवायला आंदोलन करावं लागले. लोकांना अटक झाली की मतदान बायकांना करू द्या. आपल्याकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा मतदानाचा हक्क बायकांना दिला किंवा हिंदू कोड बिल आणलं, तेव्हा त्यांच्या विरोधात त्यांचा इतका निषेध केला गेला, त्यांच्या विरोधात इतके आवाज उठले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना राजीनामा द्यावा लागला. मग हळूहळू त्या हिंदू कोड बिल मधल्या महत्वाच्या गोष्टी आल्या. पण हे घडलं तर तो अधिकार आपल्यासाठी किती महत्वाचा आहे हे मी सांगण्याचा प्रयत्न करतो. आपल्याकडे खूपदा स्त्रियांच्या एक 1-2 गोष्टी ज्या असतात त्या फार अधोरेखित केल्या पाहिजेत. एक तुम्हाला छोटीशी गोष्ट सांगतो. गावात एक बाई असते, ती ग्लास घेऊन ताक आणायला जाते आणि त्या घरात जाते. त्या घरातली सून बाहेर येते. सून बाहेर येते, ती म्हणते, अगं बाई मला जरा ग्लासभर ताक पाहिजे. तर ती सून म्हणते, नाही हो मावशी, ताक संपलंय आमच्या घरचं. तर ती बाई बिचारी जाते निघून. अर्धा किलोमीटर चालत गेली. तिच्या घराकडे जाताना ती सून भेटते. जी सून ताक नाही म्हणली तिची सासू तिला भेटते. सासूला ती म्हणते, का तुमच्याच घरी गेले होते? ती म्हणते, का? म्हणजे ताक आणायला गेले होते.
अच्छा अच्छा अच्छा. पण तुमची सून म्हणली नाही ताक संपलंय. तर ती सासू एकदम भडकते, ताक संपलंय. सासू म्हणते असं कसं संपलंय. म्हणलं तुमची सून म्हणली. नाही नाही चला तुम्ही माझ्या बरोबर. ती त्या बाईला परत घरी घेऊन जाते. पुन्हा अर्धा किलोमीटर ती बाई ग्लास घेऊन सासू बरोबर जाते. सासू घरापाशी आल्यावर आत जाते. आत सासू सुनेचा काहीतरी वाद सुरू होतो. ही बिचारी ग्लास घेऊन बाहेर उभी आहे. वाट बघते. सासू काय बाहेर येत नाही. 4-5 मिनिटांनी भांडं बिंड झाल्यावर सासू बाहेर येते आणि ती बाई विचारते की हा हे धरा ग्लास. सासू म्हणते कशाला. तो ताक देणार होता ना. ती म्हणते कोण म्हणलं. मग तुमच्याबरोबर मी बरोबर कशाला आले, तुम्ही मला इथं घेऊन आला. तर ती सासू म्हणते नाही ताक तर संपलंय. ती बाई म्हणते मग तुम्ही मला इथं कशाला घेऊन आल्या. ती म्हणते सून नाही म्हणली याचा मला राग आला. ताक नाही हे सांगण्याचा अधिकार माझा आहे. मी सासू आहे. ती कशी काय नाही म्हणते माझ्या माघारी. ताक नाही हे मी सांगणार ना, घराची मालकीण मी आहे. ह्या छोट्या छोट्या इगो इश्यू मध्ये, ह्या भांडणामध्ये आपल्याकडे मूळ महिलांचे प्रश्न लांबच राहतात. आपल्याकडे सतत पुरुष या छोट्याशा गोष्टीचा इतका फायदा या गोष्टीचा घेत असतो की या वादांमध्येच खूप घरांचा कधी विकासच होत नाही. या वादांमध्ये खूप घरांचे मुख्य प्रश्न कधी समोरच येत नाहीत. म्हणजे ह्या वादामध्ये त्या घरातल्या पुरुषाचं व्यसन इतकं सहज झाकलं जातं. सासू सुनेच्या वाद. ह्या वादामध्ये त्या घरातले प्रश्न, आर्थिक प्रश्न इतके सहज झाकले जातात. कारण 2 बायका भांडत असल्यावर त्या नवऱ्याचा पगार किती, तो कुठं खर्च करतो, तो रोज पिऊन येतो का, त्याचे व्यसन काय, हे सगळे मुद्दे बाजूला राहतात आणि ते भांडण सगळ्यात केंद्रस्थानी येतं. म्हणून आपल्याकडे साध्या छोट्या छोट्या गोष्टीत आता बायकांचा सगळ्यात महत्वाचा एक मला न आवडणारी गोष्ट की कुठल्याही बाईला खूप असं काही यश मिळालं, मोठी नोकरी मिळाली, प्रमोशन मिळालं, काही झालं तरी बायका काय करतात म्हणजे त्यांची फेसबुक पोस्ट असू द्या किंवा त्यांचं भाषण असू द्या किंवा त्यांचं काही कुठेही व्यक्त होणं असू द्या, ते व्यक्त होणं काय असतं की मी हे सगळं करू शकले याला कारण माझे सासू सासरे, त्यांनी मला दिलेला पाठिंबा, माझा नवरा त्याने मला दिलेला पाठिंबा, त्याने मला काम करू दिलं, माझ्या सासू सासऱ्यांनी मला काम करण्याची परवानगी दिली म्हणून मी इथपर्यंत आले. ही काय पद्धत आहे. तुमचा नवरा कधी असं म्हणतो का की माझ्या बायकोने मला काम करू दिलं, माझ्या बायकोने मला काम करण्याची परवानगी दिली. असं कधी कुठला नवरा म्हणलाय, असं कधी कुठला पुरुष म्हणलाय. मग हे स्त्रीने का म्हणायचं असतं. हा विचार खूप महत्वाचा आहे. म्हणजे श्रेय देऊ नये असं नाही, कौतुक करू नये असं नाही, पण ते कंपल्सरी नको. प्रत्येक बाईला ते कंपल्सरी असल्यासारखं नको. मग ते खोटं असतं की ते जे श्रेय देणं असतं, ते जे कौतुक करणं असतं ते खोटं असतं, मनातून नसतं. कारण तिला माहित असतं की मी जेव्हा नोकरीचा निर्णय घेतला तेव्हा या लोकांनी मला किती त्रास दिलेला किंवा यांच्या कपाळावर किती आठ्या आल्या होत्या. म्हणून ते मनातून कौतुक यावं असं पुरुषांनी वागणं अपेक्षित आहे. ते मनातून बायकांनी कौतुक करावं असं पुरुषांकडून वागणं जबाबदारीचं लक्षण आहे. मला या पलीकडे पण भ्रष्टाचारावर म्हणजे हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा, ही सगळ्यात मोठी कीड आहे. याच्या संदर्भातली एक छोटी गोष्ट बघा की लहानपणी मुलं पैसे खेळत असतात. 4 आणे 8 आणे आता तर नाहीच, पण ते पैसे लहानपणी मुलांच्या हातात असतात, मुलं खेळत असतात आणि मुलांना कधी कधी ते पैसे गिळून टाकतात, खाऊन टाकतात. मग आपला तो पिंट्या 8 आणे गिळतो, घशात जातात, मग ते पोटात जातात. बायको बिचारी, आई त्याची परेशान, आई रडायला लागते, पिंट्याने 8 आणे गिळले, पिंट्याने 8 आणे गिळले. मग काय होतं, आई बिचार नवऱ्याला बोलवते, बापाला बोलवते, पिंट्याचा बाप येतो, पिंट्याचा बाप म्हणतो काय झालं, तो पण परेशान, तो कुठं डॉक्टर आहे. असे सगळे पोराने पिंट्याने 8 आणे गिळले म्हणून परेशान झालेले आहेत आई बाप. त्यांना सुचत नाही, शेजारी पाजारी पाणी पाजा, अमुक करा तमुक करा सांगतात. फार पोटाचं ऑपरेशन करावं लागेल का काय, भीती दाखवायला तर खूप असतात आपल्याकडे शेजारी पाजारी. मग ते डॉक्टरकडे घेऊन जातात पिंट्याला. डॉक्टर म्हणतो टेन्शन घेऊ नका, काही ऑपरेशन बिपरेशन करायची गरज नाही, त्याला 2 केळी खाऊ घाला. तर 8 आणे गिळलेत, केळी खाऊ घाला म्हणल्यावर ते बिचारे पण ते शांत राहतात. तो पिंट्याला घरी घेऊन जातात. केळी खाऊ घाला, 2-4 केळी खाऊ घालतात तरी त्याचं पोट काही साफ होत नाही. रात्रभर आईबाप जागे राहतात. पिंट्याचं 8 आणे येणार का नाही, 8 आणे आले पाहिजेत. 8 आणे हा महत्वाचा प्रश्न आहे. 8 आण्याचा हिशोब लागला पाहिजे.
आईबाप रात्रभर जागे, आठाने येतील का नाही, आठाने येतील का नाही. सकाळी कसं असं पिंट्या जागा होतो. आईबापाला वाटतं आता बहुतेक जातोय का की टॉयलेटला, तर पिंट्या म्हणून तुम्हाला दूध प्यायचंय. 4-5 वर्षाचा पिंट्या तो आठाण्याचं काही बोलच ना. आईबाप आपलं आठाने कधी येतील, आठाने कधी येतील. मग कसा बसा 10-12 वाजता पिंट्या म्हणतो माझ्या पोटात जरा गडगड व्हायला लागलं. आईबापाला इतका आनंद होतो, आठाने येणार. शेवटी पिंट्या टॉयलेटला जायला निघतो. बाप म्हणतो अजिबात नाही. आजचं वर्तमानपत्र घ्या, हिशोब पाहिजे, पुरावा पाहिजे, भ्रष्टाचार नाही झाला पाहिजे. शेवटी त्या वर्तमानपत्रावर याची देही याची डोळा आईबाप आठाने बघतात आणि त्यांच्या डोळ्यातून आनंदाश्रू व्हायला लागतात की आठाने परत आले. असं 5 वर्षाच्या पिंट्याच्या आठाने परत आल्यानंतर आईबापाचं समाधान होतं. पिंट्या होतो 35 वर्षाचा, 30 वर्षाचा. 35 वर्षाचा पिंट्या आता तो 2 टर्म नगरसेवक झालाय. आता त्याच्या दारात फॉर्च्युनर आहे, एंडिवर आहे. त्याच्या बँकेत म्हणजे पैसे तर भरपूर आहेत. घरात 50 लाख आहेत कॅश. आणि ते आईबाप, जी आई दिवसभर रडत होती, रात्रभर रडत होती, जागी होती. कशामुळे जागी होती? आठाण्याचा हिशोब नव्हता, आठाने गायब होते. आज 50 लाख घरात पडलेत. तोच पिंट्या आहे, पण त्या आईच्या डोळ्यात पाणी नाही, त्या आईला त्रास नाही. हे सगळ्यात मोठं भ्रष्टाचाराचं कारण आहे. आठाण्याची एवढी काळजी वाटली, आठाण्यामुळे एवढी रडली बाई, आठाण्यामुळे एवढी रडली आईबाप, पण 50 लाख कुठून आले असं पिंट्याला त्यांनी कधी विचारलं नाही. मग त्यांना आनंद वाटायला लागला, आपल्या पिंट्याकडे एवढे पैसे आहेत, आपला पिंट्या एवढं कमवतो. ह्याच्यामुळे भ्रष्टाचार संपत नाही, कारण आईबाप प्रश्न विचारत नाही. या जर राजकारण्यांना, या भ्रष्टाचाऱ्यांना आईबापांनी प्रश्न विचारले की बाबा आणतोस कुठून एवढे, मला सांगा, सगळ्यात महत्वाचा प्रश्न तो असेल, तेव्हा भ्रष्टाचार संपेल. ज्या दिवशी चौकात जे शिट्ट्या मारतात ना पोरींना मावाली, त्यांना पोलिसांनी मारून काय फरक पडत नाही. त्याची आई जाईल चौकात आणि त्याच्या थोबाडीत मारली की ह्याच्यासाठी तुला 9 महिने वाढवलं नाही पोटात, त्या दिवशी शिट्ट्या मारणारे शांत होतील, त्या दिवशी हे मावाली सुधारतील. पण ते आईने केलं पाहिजे. मला नेहमी मुद्दा वाटतो की साध्या साध्या गोष्टींमध्ये बदल अपेक्षित असतात. साध्या साध्या गोष्टी आपण बघतो की आता स्टेजवर कार्यक्रम असतील, जगा म्हणजे आपल्या कुठेही कार्यक्रम असला, सांस्कृतिक कार्यक्रम असला, सांस्कृतिक कार्यक्रम असला किंवा कुठलाही कार्यक्रम असला, तर आपल्याकडे एक प्रोटोकॉल असतो. प्रोटोकॉलचा भाग काय असतो की कुठली तरी स्त्री, कुठली तरी मुलगी, तिला नटून थोटून साडी नेसून, नऊवारी नेसून, लुगडं नेसून, अशी चांगल्या कपड्यात, तिचं काम काय? ताटात ट्रॉफी घेऊन जाणे, ताटात बुके घेऊन जाणे, ताटात फुलं घेऊन जाणे, ताटात शॉली घेऊन जाणे. का पुरुष नाही करू शकत हे काम? बाई कशाला पाहिजे? मुली कशाला पाहिजेत? कुठेही बघा तुम्ही, कुठेही निरीक्षण करा, या छोट्या छोट्या गोष्टी आपल्या डोक्यात गेल्या पाहिजे. या छोट्या छोट्या गोष्टींचं आपल्याला वाईट वाटलं पाहिजे. जोपर्यंत आपल्याला या छोट्या छोट्या गोष्टींचं वाईट वाटत नाही, तोपर्यंत बदल नाही होणार. म्हणजे तुम्ही आता ती पद्धत बदलते, पण तुम्ही 10वी 12वीत, आता आपण सगळे ज्या पिढीत होतो की 10वीत मेरिटमध्ये मुलं यायची, 12वीत मेरिटमध्ये मुलं यायची किंवा हे सगळं, तर त्यांच्या बापाला फोटो, पेपरमध्ये फोटो यायचे, बापाची मुलाखत असायची, बापाला मनोगत असायचं. अहो कित्येक बापांना विचारा, त्याला पोरग 9वीत का 11वीत माहित नसतं. त्या पोरांचा अभ्यास गावोगाव बायका घेतात. आपल्या म्हणजे आई बापाला, म्हणजे आईला शिकलेली नसायची, ती बिचारी आपल्यासमोर बसलेली असायची. कशाला बसलेली असायची? तिला मॅथमॅटिक्स मधलं काय कळते, तिला फिजिक्स मधलं काय कळणार होतं? ती बिचारी अडाणी बाई. माझं पोरग अभ्यास करते, त्याला सोबत असावी, त्याला झोप लागू नये म्हणून ती माय माऊली त्या पोरासोबत रात्र रात्र जागी असायची. तुला चहा देऊ का, तुला दूध देऊ का, तुला कॉफी देऊ का, असा अभ्यास करत बसायची. त्याच्या समोर बसलेली असायची. त्याच्यामुळं पोरं गुणवत्ता यादी द्यायचे आणि ती राहायची बाजूला, ती डोक्यावर पदर घेऊन बसलेली, आणि बाप आपला पोरगा 12वीत आलाय पहिला, याला माहित पण नाही, पोराचं सेंटर कुठे माहित नाही. आमच्या मित्राला एकाने विचारलं त्याच्या वडिलांनी, ते म्हणले खरे तू तर SB कॉलेजला आहे ना, म्हणजे मुलगा समोर दिसला त्यांना. तसं म्हणलं हो.
मग ह्या कॉलेजला काय करतो, नाईक कॉलेजला? तर तुम्हाला नाही, परीक्षा आहे. तू SB तर मी नाईक कॉलेजला कोणती परीक्षा आहे तुझी? तुम्हाला नाही, माझं सेंटर इकडे आहे. असं कसं सेंटर आहे तुझं? म्हणजे पत्ता नसतो बापांना. तर त्यामुळे जी मायमाऊली त्या पोराचा अभ्यास घेते, तिचा खऱ्या अर्थाने सत्कार झाला पाहिजे, तिचा सगळ्यात मोठा सत्कार झाला पाहिजे, तर ते श्रेय तिला मिळेल की मुलगा यशस्वी होतो. त्याच्या मागे सगळ्यात मोठं कष्ट, सगळ्यात मोठे कष्ट आईचे असतात. पण त्या आईच्या कष्टांची म्हणावी तेवढी दखल आपल्याकडे घेतली जात नाही. म्हणजे अगदी साध्या साध्या गोष्टींपासून आपल्याला हे बदल करता येतील, साध्या साध्या गोष्टींमध्ये हे बदल करता येतील. म्हणजे आपल्याकडे सगळ्यात महत्वाचा मुद्दा आपण जर म्हणला की नवऱ्यांचं वागणं किंवा बायकांचं वागणं, तर खरोखर बायका आपल्याकडे बोलत नाहीत, मनातलं बोलत नाहीत, म्हणून आपलं सुदैव आहे. बऱ्याचदा बघा की पहिला पाऊस येतो, वातावरण सगळं बदलतं, दुपारची वेळ, रविवारची, खिडकीतून आवाज यायला लागतात, बाई बिचारी काम आवरत असते, बघते, अरे पाऊस येतोय, पहिला पाऊस आहे या वर्षीचा. ती आत बघते, हॉलमध्ये नवरा सोफ्यावर पडलाय, तिकडं तेंडुलकर आणि कोहली खेळतायत टीव्हीवर, ते खेळतायत, ह्याचं टेन्शन याला सोफ्यावर बसल्या बसल्या. ती नवऱ्याकडे जाते आणि नवऱ्याला म्हणते की अहो पाऊस आलाय, पाऊस येतोय. तर तो नवरा सोफ्यावरूनच असा बघतो, पाऊस येतोय, त्याला फक्त त्या मॅच मध्ये पाऊस येऊ नये एवढंच टेन्शन असतं, मॅच रद्द होऊ नये एवढंच टेन्शन असतं. पाऊस येतोय, तो तसाच पुन्हा टीव्हीकडे बघतो. थोड्या वेळाने तिच्या डोक्यात काय असतं, पहिला पाऊस आहे, आपण नवऱ्यासोबत बाहेर फिरायला जाऊ, पहिल्या पावसात भिजू, जरा कुठेतरी लॉंग राईडला जाऊ, जरा फेरफटका मारून येऊ. तर ते सगळे स्वप्न ती रंगवत असते आणि हा खिडकीतून डोकावून म्हणतो पाऊस येतोय, मस्त गरम गरम भजे कर. तिच्या डोक्यात काय चाललंय, त्याच्या डोक्यात काय चाललंय, भजे कर. काय वाटत असेल त्या बाईला? म्हणजे जिच्या डोक्यात पहिल्या पावसात भिजायला जायचंय, फिरायचंय, आणि तिच्या नवऱ्याच्या डोक्यात भजे कर गरम गरम. मी तुम्हाला सांगतो, खूपदा बायकांना असं वाटत असेल की आज ह्यालाच बेसन लावून टाकते कढईत. खरंच वाटत असेल, बायका सांगत नाहीत, खरंच वाटत असेल. आपल्याकडे म्हणतात ना बायकांच्या पोटात काही राहत नाही, चुकीचं आहे, बायकांच्या पोटात खूप काही राहतं. मला कधी कधी असं वाटतं की जर बायकांनी ठरवलं की आपल्याला खरं खरं नवऱ्याबद्दल काय वाटतं, असं नवऱ्याला सांगायचं, तर डोकंच आपटेल का नाही? कारण तो खूप मोठा राग त्यांनी संसारातला सहन केलेलं, ते सगळं असं मनात ठेवलेलं असतं, म्हणून तो संसार चांगला चालू असतो. जर त्यांच्या पोटात काही राहत नसतं तर मग खूप अवघड झालं असतं. पण हा एक चांगला स्वभाव, त्यामुळे हे खरं तर टिकून आहे. म्हणजे आपल्याकडे म्हणतात ना की घर कुठलं चांगलं, ज्या घरात भांड्याला भांड लागत नाही. पण मुळात मुद्दा असा असतो की अगदी तुम्हाला घर बघून ओळखता येतं की घर टापटीप असेल, घर नीटनेटकं असेल, घर सगळे वस्तू, झाडाला छान पाणी दिलेलं असेल, सगळं असेल, तर लोक काय म्हणतात, घरातली बाई एकदम कर्तृत्वाने, घरातली गृहिणी एकदम. तसं नसतं. उत्तम चहा असेल, कप स्वच्छ असतील, फरशी पुसलेली असेल, भिंतीला जळमट नसतील, तर त्या घरातली गृहिणी उत्तम आहे असं नसतं. त्या घरातला नवरा बायकोला सहकार्य करतो हे महत्वाचं असतं. त्या घरातला नवरा बायकोला मदत करतो तर ते घर टापटीप असतं. नाही तर बायको मध्ये मर तिकडच, ती किती दिवस साफसफाई करेल, ती किती दिवस करेल सगळं, ती 2 महिने करेल, 4 महिने करेल, नंतर मग पुसा घर, नाही तर काढा जळमट, नाही तर पडू द्या तसेच. त्यामुळे जे घर नीटनेटकं असतं त्या घरातला नवरा बायकोला सहकार्य करत असतो, नवरा मदत करत असतो. आपले हुसेन साहेब जेव्हा पहिल्यांदा म्हणाले की त्या बायकांचं म्हणजे आईचा हात असा आपोआप जातो, आईचा साखरेच्या डब्याला हात जातो, ते त्यांच्याकडे असं उपजत असतं. हुसेन साहेब ही गोष्ट ना आता अडचणीची ठरते. हे कौतुक नाही राहिलं, हे सुपर वुमन होणं ही टेन्शनचं काम झालंय. मल्टीटास्किंग हे टेन्शनचं काम झालं. का तिचाच हात गेला पाहिजे, बापाचा का जात नाही?
बापाला का डबे माहित नाही. बाप का बसल्या बसल्या म्हणतो हा डबा कुठे. बायको माहेरी गेल्यावर नवऱ्याचे टेन्शन काय, साखर कुठे ठेवली, बिस्किट कुठे ठेवले. अरे तू कुणाच्या घरात आलात, लॉजवर आहेस का, तुला माहित का नाही, कोण आहेस तू. पंतप्रधानाला माहित असेल, तुला का नाही माहिती. आणि कोण असा लागून कोण गेलायस तू. म्हणजे ही मानसिकताच इतकी वाईट आहे, पण ही सवय लावलेली आहे. बरं सगळ्यात दुर्दैवी आहे, पण ही आयांनी सवय लावलेली आहे. ही काही पुरुषांची चूक नाहीये पूर्णपणे, ही आयांनी सवय लावलेली. आणि म्हणून आपण फक्त या गोष्टींचा खरोखर विचार केला पाहिजे की आपण बदल जे घडवायचे ते स्वतःपासून आपल्याला घडवायचे आहेत. आणि या निमित्ताने एक छोटंसं पत्र तुम्हाला वाचून दाखवतो आणि मला माझे शब्द संपवतो. सगळ्या बायकांना हात जोडून नमस्कार. खरं तर जगात कुठलाच अर्थशास्त्रज्ञ देशाची अर्थव्यवस्था सांभाळायला सल्ला दिल्यापलीकडे काही करू शकत नाही. घराची आर्थिक घडी बसवण्यात मात्र स्त्रीचं योगदान 100% असतं. तरी अर्धे नवरे म्हणतात तू गप्प बस, तुला व्यवहारातलं कळत नाही. बायकांना गाडी चालवता येत नाही हे 10 वेळी गाडी ठोकलेले पुरुष सुद्धा तोंड वर करून बोलतात. तरी कशा ऐकून घेतात बायका. हे सौभाग्याचं रक्षण करण्यासाठी मनापासून प्रार्थना करणाऱ्या बायकांनो, 7 पिढ्यात एकदाही तुमच्या नवऱ्याच्या खानदानात कुणाचंही नाव पेपरमध्ये आलं नसलं तरी नवरा न चुकता रोज पेपर घेऊन अर्धा तास टॉयलेटमध्ये बसतो. तेव्हा बाहेरून कडी लावून त्याला दिवसभर कोंडून ठेवावं वाटतं तुम्हाला, पण तुम्ही तसं करत नाही. तुम्हाला बघायची असते मालिका, पण नवरा खुशाल क्रिकेट बघत बसलेला असतो पाय पसरून. रागात रिमोट घाला वाटतो नवऱ्याच्या डोक्यात, पण तुम्ही तसं करत नाही. हे देशातल्या तमाम सुशिक बायकांनो, कधी तुम्ही खूप राबवून मोठ्या कौतुकाने सुरमई बनवलेली असते. वाटत असतं वासानेच वेडा होऊन मिठी मारेल नवरा, आणि दार उघडतं तेव्हा फक्त दारूचाच वास पसरलेला असतो घरभर. तेव्हा सुरमईचा काटा काढावा त्या सहजतेने त्या नालायकाचा काटा काढावा असं वाटून जातं, पण तुम्ही तसं करत नाही. नवरे खुशाल म्हणतात आजकालच्या बायका साधा दिवाळीचा फराळ पण करत नाही. नवरे खुशाल म्हणतात आजकालच्या बायका दिवाळीचा साधा फराळ पण करत नाही. माझी आई काय बनवायची फराळाला. तेव्हा तुम्ही तुमची आई फराळ बनवायची कारण तुमचे वडील रोज बिअर बार मध्ये चखण्याला शेव खात नव्हते असं म्हणायचा विचार करता, पण तुम्ही तसं करत नाही. या सगळ्या म्हणजे हे पत्र खूप मोठे, हे प्रातिनिधिक विचार फक्त तुमच्या पुढे मांडले आणि तुम्ही असं करत नाही. तुम्ही अजूनही आम्हा पुरुषांना सहन करता. एक टीव्ही किंवा मालिका किंवा चित्रपटात लेखक म्हणून मी फक्त खरोखर सांगतो की आजवरच्या मालिकांमध्ये, आजवरच्या चित्रपटांमध्ये किंवा जे स्त्रीचं चित्र रंगवलं जातं ते खूप वाईट आहे. म्हणजे बऱ्याचदा ते वाईट असतं, बऱ्याचदा ते अतिरंजित असतं, बऱ्याचदा ते मेलोड्रामॅटिक असतं, बऱ्याचदा ते खोटारडं असतं. पण केवळ TRP साठी टीव्ही पाहायला जावा म्हणून ही सासू सुनांची भांडणं, बायकांची भांडणं अशी खूप अतिरंजित करून दाखवली जातात. याला एक कारण तो रिमोट तुमच्या हातात आहे हे पण आहे की बायका हे सगळं बघतात. हे ह्याच्यातलं सगळ्यात महत्वाचं कारण आहे. बायका हे सगळं बघतात, बायकांना हे आवडतं असं लोकांना वाटतं, हे सगळ्यात वाईट आहे. त्यामुळे बायका हे सगळं बघत नाहीत हा संदेश आमच्यासारख्या कलावंतांना गेला पाहिजे, ठळक संदेश गेला पाहिजे की बायकांना हे अजिबात आवडत नाही ज्या प्रकारच्या बायका तुम्ही टीव्हीवर दाखवता, चित्रपटात दाखवता. यासाठी बायकांनी खरोखर लिहिलं पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे. कारण खूपदा काय होतं की एका मुलीने आपलं ते ओठ असे काय म्हणतात त्याला, ते पाऊट
तसे सेल्फी टाकली की सगळ्या पोरी तसेच सेल्फी टाकत राहतात. तो नुसता ट्रेंड फॉलो करण्यात काही पॉईंट नसतं. कधीतरी निषेध नोंदवला पाहिजे आणि इतका खणखणीत नोंदवला पाहिजे की टीव्हीवर तसं बायकांचं चित्र दाखवण्याची कोणात हिंमत होणार नाही. धन्यवाद. मी पुन्हा एकदा महापालिकेचे काटकर साहेबांचे आणि या सगळ्या टीमचे आभार मानतो. धन्यवाद. खूप खूप आभार सर. खरं तर तुमची पत्र इतकी बोलकी असतात की त्याच्यानंतर कोणीच काही बोलू नये इतकं निशब्द व्हायला होतं. खूप खूप आभार. पुढच्या आपल्या मान्यवर आहेत डॉक्टर विनया शेट्टी. अगदी थोडक्यात त्यांचा परिचय. Ma'am, it's a privilege to extend a warm welcome to Dr. Vinaya Shetty, a distinguished professional in strategic HR, organizational department, and leadership coaching, and served as president of VIN Management Consultants of almost 2 decades. She is working as human resources consultant in the Chocolate Spoon Company. With a master's from Tata Institute of Social Sciences and a doctorate from SNDT Women's University, she is a trailblazer and the first Indian woman finalist for the UNCTAD Emprotect Women in Business Award in 2016. Her dynamic leadership includes roles like General Vice President at IODA and contributions to brands like Sassy Spoon and House of Mandarin. As our esteemed guest for the program, her dynamic leadership and wealth of experience definitely promises to elevate our event. We now hand over the stage to Dr. Vinaya Shetty, ma'am, eagerly anticipating her insightful contributions to enrich this gathering. Welcome, ma'am. What, this is not mine. Okay, all right. Okay, good afternoon, everybody. Thank you, Mr. Katkar, for having me here. I just hope I'm audible. ऐकू येतंय? Clear? Yes? No? Okay. तर आता आपण एवढं, we've spoken so much about women empowerment, okay, I thought, okay, I must start with first, what does the UNICEF or the European Gender Equality Institute, how do we define women empowerment? So we all have a context. We have the same platform to understand women empowerment. So just give me a minute to walk you through how the world has defined or described women empowerment. Okay, so they say it's a process by which women gain power and control over their own lives and acquire the ability to make strategic choices. And it further adds to say that women's empowerment has 5 components: women's sense of self-worth, their right to have and to determine choices, their right to have access to opportunities and resources, their right to have power to control their own lives, both within and outside the home, their ability to influence the direction of social change and to create a more just social and economic order, nationally and internationally. Okay, so it's very, very vast, the definition, but it still is very specific when you use the word women empowerment. And very often, along with the word women empowerment, you always talk about gender equality. Now, in this context, it further adds, and this is again a universal understanding, that education, training, awareness raising, building self-confidence, expansion of choices, increase access to and control over resources and actions to transform structures and institutions. So it's not just about themselves, but how they will bring about change to structures and institutions that reinforce and perpetuate gender discrimination and inequality are important tools
for empowering women and girls to claim their rights. Therefore, the core of empowerment, it lies in the ability of the person to control their own destiny. So you can imagine we talk of a system that consists of men and women, but it is only when we talk about women empowerment, we're talking about the ability of a person to control their own destiny, which should have naturally been so in any system. We all are aware about the sustainable development goals, and we know that the world is moving towards that. I've also seen some interesting initiatives in Mira Bhayandar on SDG, and the 2030 agenda for sustainable development. It has 17 sustainable development goals, and which have been adopted by the leaders in the year 2015, and they embody a roadmap for progress that is sustainable and leaves no one behind. And therefore, achieving gender equality and women's empowerment is integral to each of the 17 goals. So there are 17 goals, but if the woman empowerment piece is taken care of, each of those others will be impacted dramatically. Only by ensuring the rights of women and girls across the goals will we get to justice and inclusion, economies that work for all, and sustaining our shared environment now and for future generations. Now, in particular, the Sustainable Development Goal talks about goal number 5, because SDG 5 is focused on pursuing the main goal of real and sustained gender equality in all aspects of women's and girls' lives, which includes ending gender disparity. So that's a goal set for the world. Eliminating violence against women and girls' lives. Eliminating early and forced marriage. Securing equal participation and opportunities. Okay, let me just take you, and while we've had a little bit of a very, very in-depth talk about the Indian context, I'm going to give you a little more of the global context. Let's see what has been happening in the world and who have laid these foundations for us, and who has probably made some path easy for us. And if any of these names ring a bell, you can just have a show of hands. Okay, जर तुम्हाला हे नाव तुम्ही केव्हा ऐकलं असेल तर you can just raise your hand. Theodora? No. Emily Du Chalet? Mary Woolworthcroft? Sekegoa? Mary Enning? Ada Lovelace? Marie Stopes? Gabriela Mistral? None of us have heard any of these names, I'm sure. I'm sure. कोणी ऐकले ही नावं? नाही, आपण नाही ऐकले. Because these are the women who quietly work towards women empowerment in the world. Theodora, she was the empress of Byzantium. And this is the era 497 to 548. म्हणजे हे ॲक्च्युली नवीन प्रकार नाही आहे वुमन एम्पॉवरमेंट. So Theodora, she was the one who inspired, because of her own upbringing, she actually got things done on divorce and property laws to give greater benefits to women, building covenants for ex-prostitutes, introducing harsher penalties for rape, and prohibiting the trafficking of young girls. We've got Emily Du Chalet, 1706 to 49, and throughout her life, she sought education in mathematics and physics. And she was reportedly thrown out of a cafe because there were only intellectual men who were allowed to discuss out there. So guess what she did? She used to go home, change into men's clothes, and go and join those discussions. We have the story in the year 1759 to 97, Mary Wollstonecraft. Now, she was again maligned because everyone thought this is too unconventional, too freakish, खूपच काहीतरी वाबरट आहे ही बाई, and what is she championing and all that. And
She has been cited as an inspiration. There is a leading author called Jane Austen. You must have read her books probably in school, as an inspiration of future feminists because of the way she stood. And she has a book called A Vindication of the Rights of Women. Okay. Let me quickly tell you about Sekagawea. Maybe some of these pronunciations are more local to that country. And this was in the year 1788 to 1812. And the National American Woman Suffrage Association. So, if anybody knows over here, the Suffrage Association is about giving women rights to vote. So, the National American Women Suffrage Association of the early 20th century adopted her as a symbol of women's worth and independence, erecting several statues and plaques in her name. And we don't even know. And this is the American women saluting to her. Let's hear about Ada Lovelace in the year 1815 to 52. And what was she? She was a computer programmer. And even today, she is widely regarded as one of the most important historical figures in the field of computing. We have Alice Millett. Alice Millett was in the year 1884 to 1957. What was her struggle? Because of her lobbying, there was inclusion of women athletics in the Olympics in 1928, and it kicked off a global dialogue about women's representation in a broader range of sports, which continues even today. There is Gabriela Mistral, who began her career as a teacher, and she championed greater access for education for all, which is what we're still fighting for. Better education, reached for education, right for education for women. We do see. आपण बघितले आहे. बॉय त्याला मास्टर्स इन काय करायचं असेल, मुलीला नको, एवढे पैसे नाही आहेत. तर इफ यू हॅव टू स्प्रेड तुमचं जे घराचं बजेट आहे, you will try and always ensure that the boy is there. But in the year 1889 to 1957, she fought and stood for this. Okay? Bessie Coleman, 1892 to 1926, she dreamt of flying. She wanted to fly. And she was an African American and a Native American woman who faced massive discrimination because there was obviously no way she was going to be allowed to fly. And then today, we are still struggling on things like not knowing the name of Rosalind Franklin. 1920 to 1958, she has been awarded the Nobel Prize for Chemistry for finding out about the DNA and the double DNA helix. This one I found was very interesting to talk to you about. Junko Tabey, 1938 to 2016. In 1975, the Japanese mountaineer Junko became the first woman to reach the summit of Mount Everest. And in the 1990s, she was the first woman to climb all 7 summits, which is the highest peak in any continent. And despite her incredible achievement, the years 1939 to 2016, she was criticized for going for an all-female climbing crew, leaving her child behind. Okay? And then we have another African woman who was a Nobel Prize winner, Wangari Maathai, 1940 to 2011. All I'm trying to tell you is that there have been women who have already fought. They have lived through those eras where they have laid the path for us. They have really sacrificed, they have suffered discrimination, they have fought it, and they have brought it to us. After all the struggles, they have won accolades, which means that there is already an easy path created for us because of the years and decades of struggle that these women have had.
let's also look at how many of us here think America is very advanced. How many think America is advanced? Nobody. It is. It's an advanced country where women empowerment is concerned. We think so? No? Yes, no. Show of hands. You think no? Yes? You think America is an advanced country? And okay, let's look at the rights they have not had over the years. Okay, I'm going to take some significant 5, 6 of them. So in the year 1769, the early American colonies, they based their laws on the British. So the English common law, which said by marriage, the husband and wife are one person in the law. The very being and legal existence of the woman is suspended during the marriage, or is at least incorporated into her husband, under whose wing and protection she performs everything. So which means that once you get married, your husband only has all the rights. Okay? And therefore, you have ceased, you do not remain a legal person. Yeah, this is 1769. And in 1777, all states, that's in the United States, passed laws taking away women's right to vote. Okay? Then in 1848, New York finally passes the Married Women's Property Act. As you know, women were not allowed to own property, just like they were not allowed to vote. So only in 1848, we had the New York Married Women's Property Act, where a woman isn't automatically liable for her husband's debts. She could enter contracts on her own. She could collect rents or receive an inheritance in her own right, and she could file a lawsuit on her own. She became, for economic purposes, an individual. So you are existing from whatever period. Only in 1848 did the law recognize that you are an individual. You are an entity who has now ability to deal with law differently, and you can have your own contracts. Okay? And then it goes on to see about women, how they came up into certain positions in the US, somewhere around. But guess what? Till date, US does not have one lady president. Till date. Why is it so? What is it that stops America from voting for a lady president, which is the highest position in the American hierarchy? Even in 2022, in the US, the Supreme Court rules that the Constitution does not confer any right to abortion, thus overruling the Roe versus Wade, we know, and Planned Parenthood, Cassie, and setting off waves of protests across the US. So the woman's right over her own body is still a struggle. 2022, Supreme Court judgment, USA. And the road ahead in the US and how it stands even today, that women are still at a higher risk of poverty. It's unequal 20% wage gap between men and women. As you know very well, that even in Hollywood, we only know about Bollywood, but even in Hollywood, the lead female cast does not get paid as the male cast, okay, the lead. And there's a lot of gender discrimination all over, even in corporates, okay? They bear the burden of low wage jobs and unpaid care giving work. So which means that they will always be getting lesser money, hence they always remain vulnerable. And 1/3 of single mothers live in poverty in the US even today. Women are still
victimized by sexual violence. 33% of women are likely to be abused. 4.7 million American women experience physical violence by an intimate partner. And women in the US military are more likely to be raped by fellow soldiers than killed in combat. And women are underrepresented in leadership, in the Congress, or in even the 500 Fortune 500 companies. It's only 8.8% of the women who lead as CEOs, right? So that's the story of the US, the United States of America. One of few of the reasons why a woman has never reached and become a president in the US history is largely because of how she's perceived by everybody, and largely how the media plays, and lack of sponsorship to a woman candidate in the US. For all that they fight, for all that they have been protesting, the final result is that women are not perceived worthy enough to be able to manage that role, or there is no backing for them to campaign aggressively against their male counterparts. Have you heard names of Dakshani Velayudun, Begum Aziz Rasul, Durgabai Deshmukh, Kamla Chaudhary, Leela Rao, Malti Chaudhary, Purnima Banerjee, Rajkumar Amrit Kaur, Renuka Ray? Have you heard these names? They're all Indian names. Amu Swaminathan. Along with them are the prestigious Sarojini Naidu and Vijaya Lakshmi Pandit. These women are Indian women who have been part of writing the Constitution of India, and we don't know their names. Why? We are so proud about our Constitution, Samvidhan. Women have also contributed. They've been Constituent Assembly members. Why is nothing written about them? Why don't we all know and find out about them? So these are the questions that we got to ask and look at when we look at women empowerment at a global level. Where all has been the struggle? From where has it come, and where are we going? Now I want to bring to your notice a McKinsey report, which is a global report of 2015. It found that by narrowing the global gender gap, there could be great multi-million-dollar economic benefits to be shared, where a 26% boost could be added to the global GDP, to the global gross domestic profit by 2025. So just by removing gender inequality, which is what we said is what women empowerment, gender equality goes hand in hand. Your sustainable development goals talk about SDG 5, which talks about removing. So imagine if you look at an economic impact of empowering women, look at the global domestic profit the world is going to have by the year 2025, which is like next year, if we had done that. But unfortunately, the world has not really done much on that, right? Now, the economic empowerment of women is one of the most fundamental components of gender equality and women's empowerment more broadly. The latest estimate by the World Bank, so I've told you the McKinsey report, now I'm telling you what the World Bank said, that the GDP per capita would be almost 20% higher if gender employment gaps were to be closed. Okay, there is Oxfam Canada is an affiliate of an international Oxfam confederation networked in 87 countries to bring about global change and transformation. And their mission is to be able to, reduce poverty, injustice, improve lives, promote the lives of women and girls, and so on and so forth. They work with communities, and they work,
across countries, and they influence and they help women. And they said 150 million. That's the number they have shown, and says that's how many people, 150 million people in 34 developing countries could escape hunger. 150 million people in 34 developing countries will escape hunger if women had the same access as men to the assets they need for farming. This is just about farming. In 34 developing countries, all you need to do is to alleviate poverty and hunger, is to give better resources to women, equal resources to women as you give to the men. And of course, today they say that there are only 10% of women who are negotiators for any kind of issues worldwide. Any talk on women empowerment or any discussion of women empowerment, to my mind, would be incomplete without a tribute to Dr. Muhammad Yunus. We've all heard about him. We know about the Grameen Bank story at Bangladesh. It's been a brilliant case study even for developing countries who have looked at the social entrepreneurship model of microfinancing and microcredit. And it came from alleviating poverty. It came from, I've had the fortune of listening to him live. And one of the things that what he said is true world over, that when you help a man, he will take care of certain things. But if you help the woman, she ensures that every person in the family is looked after. So his microfinancing model, therefore, was largely about women. They have now started including men, but it was largely about women. And it was as small as, the first loan they gave was like $50, and then it was around $100, but it impacted the whole family. It ensured that everyone in the family was fed and taken care of. And at the same time, they created a community of friends. So if you came for a loan, you required 5 other women who would support you in taking the loan, so that you would pay it back, and there was a support system created for that woman. So it's not just her problem, right? And this support system worked in a way where they regularly met and they used to discuss and see, right? So, I mean, microcredit and microfinance is one way. I'm not saying that's the only way, or that's the model I think is what I'm looking at. Now I finally come to Mira Bhayandar and what I think would work best for us in all that I've heard, all that I know about Mr. Katkar and the kind of vision he has, the team, and your commitment to doing various things over here. So like I said, we already have a lot of women globally who have done lots of things in various fields. So we already have come forward a lot, garnering support of their sacrifices or their struggles or their commitment, their absolute strong desires to achieve things. So we've got that, and we've already come a long way from all that. We're no more struggling on those basic things, right? And the overall vision of growth is very focused on nurturing women. So obviously we want to make Mira Bhayandar very economically great place, and one of the ways to do it is to nurture women and to empower women. And we already have the sustainable development goals that have already been defined as a mission for the world, and we are adding, in reaching there. So I'm saying we have a lot already out there in the world. We can borrow a lot from these things. So according to me, the first most fundamental thing that Mira Bhayandar should be known as
is an extremely safe place for women. Under any circumstances, I can tell you that if women have to be educated, if women have to be out there working in any form, you have to make this the iconic place of safety. We hear these issues to such an extent that even we have fear to travel to Delhi because we just don't know if we are safe out there. So safety is paramount. So even if I have a business meeting and let's say it's at Noida and it's beyond 4 o'clock, I will not have that meeting. That much is the amount of impact safety has on women at any age and anywhere. And I think that we can do wonders in that space. And I think we could do something brilliant to say that in the whole of Maharashtra, let's say, this is one of the safest space for women to come out to study, come out to do business, come out to meet anybody, just to be out and to be safe. So I think women's safety should be paramount for any kind of further steps that we wish to take. All right. The second, of course, and like I think everybody has said, right, you must obviously include men, and women empowerment or any kind of gender inequalities can never be gotten rid of by just saying आपण बायकांसाठी काय करायचं आणि बायकांना बोलवायचं आणि all that. And I think we kind of also touched upon it in the inaugural session. But I'm saying one step further. When we have women workshops, let's say I would propagate strongly, let's say, women entrepreneurship. Okay. If we do anything for women, I think we should have someone, could be her brother, her father, her husband, her son, her uncle. He should come along for those sessions and they should be counseled together. And we could create these kind of new ways of enrolling men in all these sessions. And it is important that you come with them. It is important that you are not fighting again back at home after fighting to come for one workshop, you know, and I truly admire for a municipal corporation to take on this task is absolutely admirable. So since we've taken it up, let's go the whole hog. Let's go the distance. If we want women to participate, Preeti is going to talk a lot more about women leadership in the next talk. Or you want women entrepreneurs, okay? You must ensure that they already have to fight in the market. They already have to fight with some other better idea. Let's make it easier, and let's understand that mental health is as important as physical health. And for that woman's mental space, you must make it important and imperative for men to be part of those things, to say that yes, we are here, and yes, we'll come for these 2 sessions or 3 sessions. Yes, if I require one-on-one counseling, I'm willing to come and, you know, be there with her. At the most, you will see, you know, okay, I'll come and pick her up and drop her. I'm saying no. It's time now. We demand time of men to support the women who they think are also going to be able to impact the economics in the house apart from everything else, right? So I'm saying we should extensively campaign for men to be participating in all women empowerment or women entrepreneurship sessions. There is internationally an association called Men Engage, and they actively have men who are, you know, very pro-feminists and all that. I don't like to use the word feminist too much because I think it gives a sense of, you know, women are superior, whereas we're trying to talk about equality, you know, so it's not, you know, so anyway, but Men Engage is a global organization, it's a global platform
that vocal, that is very vocal about men who very openly support women. The third is about the kind of businesses. So, like I said, not just microfinance or microcredit, but I think that whenever we look at startups, because we hear so many stories in the Economic Times, Times of India, your Short Tank, all these things that are happening on TV, we are all about, oh, ह्यांचं किती valuation झालं आणि किती growth double झालं, and then they sold off and then they did this and all that. So we are not talking about that kind of a thing. We're not going to give a complex to them, okay, you've not grown to, double it up and then to do that. Let's leave that for a whole lot of other techies and startups and all that. Not that if you grow it is bad, but I'm just saying that, let's not make that the mission that it has the coolest startup stories or whatever. I think all we want is the commitment of women to use their talent, whether it is going to be engaging them in jobs or whether it is going to be engaging them in their own venture, how to go about it, what to do, however small. No idea is bad. Get on with it. Let it be at the level at which it is. If most couples who work, and I have a lot of my clients, staff who stay in Mira Road, the most tiring thing for a working woman is to go back and make chapatis. And if she gets ready-made chapatis, so be it. It doesn't matter where you start. So I think that however small, however, whatever that idea is, I think it doesn't really matter, that it has to be a unique idea and it has to be, bankable in that sense and all that. So we must definitely get that. The fourth thing I would say is that because network of 93 countries, which are, according to the UN, underdeveloped or developing. So it gives us access. So there are so many platforms and people willing to volunteer to help us. So I think we should unabashedly reach out to the world. We should reach out. There are a whole lot of people out there wanting to help us in what we are doing. So we are not left just by ourselves. I mean, like I will commit my time, but that may not be enough. So we need to just go all out. People could be anywhere. They could be in any part of India. They could be in any part of the world. Believe you me, there is a world hungry They could be academic institutes who have their students do some volunteering work and all. And with the use of technology, I mean, all the high tech stuff that I've seen out here and all that, today it's so easy, right? I mean, geography is history. So, you can have N number of Zoom calls, you can have N number of mentoring sessions globally made available to the women out here. So I think we should just do that, right? And we should have, therefore, what I would say, this Women Empowerment Mission, WEM. So MB is your Mira Bhayandar. So your mission is MBWEM. And we should create this robust network of persons who will be there for us, and they will definitely and certainly help Mira Bhayandar women in the mission that they have set for themselves. Because I also like the way you've articulated. I like ma'am's presentation telling us about the kind of thing you plan to do. So there's a lot of clarity that's coming, but there could be a lot more, and we could just reach out to them. And finally, let me tell you certain quotes of women who I think
have significantly made an impact in the world, but I think what they said basically encapsulates what women empowerment is about. If any of you have been watching Oprah Winfrey, she was the first African American woman to have a production company, extremely well known for her talk show. She's had the world's best in any field come on her talk show, and so on and so forth. And she says, you get in life what you have courage to ask for. Okay, so that's Oprah Winfrey. Then I have a quote from Melinda Gates. Melinda Gates, we know about the Bill and Melinda Gates Foundation and her work in poverty, and becoming the first woman also who donated USD 40 billion, as reported by CNBC. So she says gender diversity is not just good for women. So gender diversity means you must include women in everything. So, and a lot more. So gender diversity is not just good for women, it's good for everyone who wants results. Okay. And the final one is G.D. Anderson. Again, she's known for her feminist literature. And what she said is, and this I think is going to be something that should stay in your minds, feminism isn't about making women stronger. Feminism isn't about making women stronger. Women are already strong. It's about changing the way the world perceives that strength. Okay? So I hope that I have been able to give you a fair amount of idea about where we are. This is our moment of truth. We should seize the moment and take on this mission wholeheartedly. I thank you all for listening to me. Thank you for giving me this opportunity, Mr. Katkar. Namaskar. थँक्यू सो मच मॅम. अगदी थोड्या वेळाची एक विश्रांती घेऊयात आणि पुन्हा भेटूयात तासाभरामध्ये. जेवणाची विश्रांती आणि जेवणाचा ब्रेक घेऊयात.